बेडेकर मिसळ म्हण, नाही तर वैशाली म्हण, नाही तर चितळे म्हण, नाही तर कयानी म्हण. बट जेव्हा पुण्याला लोक येतात ते म्हणलं, चितळेमध्ये बाकरवडी घ्यायची, पुण्याला पहिल्यांदा आलो. किंवा कयानी बेकरी कुठे आहे, तिकडनं मी ऐकलं हे प्रॉडक्ट चांगलं आहे. कुठलं ऐकलंय, कुठला ब्रँड, कुठे ऍड लागले कयानी बेकरीचे टाइम्स ऑफ इंडियाच्या फ्रंट पेजला? नाही लागले. लोक बोलले, लोकांना सांगितलंय. हे कॉन्व्हर्सेशन झालेत कन्सिस्टंटली, वर्ष झालेत. तुम्ही जर कन्सिस्टंटली क्वालिटी डिलिव्हर केली ना, तर कधी ना कधी तुमचा खूप स्ट्रॉंग ब्रँड होणारच आहे. हा टाइम जो आहे ना, तो शॉर्ट करायला आपण ब्रँडिंग करतो. हे तसं जर बघितलं तर झोमॅटोचं फक्त आपण ॲड्स आणि सोशल मीडिया नाही बघायला पाहिजे. जेव्हा दीपेंदर गेला होता, त्यांनी एक दिवस स्वतः डिलिव्हरी केली. याच्यामध्ये काय दिसतंय आपल्याला, की आपला जो फाउंडर आहे या कंपनीचा तो खूप ग्राउंडेड आहे. त्यामुळे मे बी झोमॅटो चूज करेन ॲज अपोज टू अ कॉम्पिटिशन. जेव्हा ऍक्च्युअली चॉईस येतो तेव्हा हे सगळे सटल गोष्टी सबकॉन्शियसली आपल्या डिसिजन मेकिंग वरती इम्पॅक्ट होतात. या एका कारणामुळे, ह्या आपल्या एका सायकोलॉजिकल ट्रेटमुळे पूर्ण इंडस्ट्री उभी केली ॲडव्हर्टायझिंगची. ब्रँड नेम, ब्रँड लोगो, ब्रँड प्रॉमिस, कुठले प्लॅटफॉर्म, हे सगळे आउटकम्स आहेत. तुमचा ब्रँड आहे काय हे डिफाईन केल्यानंतर, हा अभ्यास तुम्ही केल्यानंतर की तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही काय वेगळं करणार आहे, तुमचा कुठला ऑडियन्स आहे, त्यांच्या आयुष्यात तुमचं काय बदल होणार आहे, तुमचा प्रॉडक्ट घेऊन तुम्ही तुमचा कुठला प्रॉब्लेम सॉल्व्ह करताय, हे सगळं पहिला विचार करा. त्यांनी तुम्ही ब्रँड बनवा की आता मला हा रिझल्ट हवा आहे, आणि त्याच्यानंतर हे सगळे गोष्टी होतात. तुम्ही ब्रँडिंग हे जे फंक्शन आहे हे पूर्ण आउटसोर्स करू नाही शकत. पूर्ण आउटसोर्स केलं तर तो कोणाचा दुसऱ्याचा ब्रँड होईल, तुमचा नाही. कायम परसेप्शन असतं की ब्रँड कम्युनिकेशन आहे ना, हे मोठ्या बिझनेससाठी, किंवा आपण एका साईडच्या वर गेलं की मग आपण ब्रँडिंगवरती लक्ष देऊ. ब्रँडिंग हाचा जो एक्सरसाइज आहे तो लेटर स्टेजमध्ये करायचा एक्सरसाइज आहे का? म्हणजे ही प्रिव्हिलेज पोझिशनमध्ये येणारी गोष्ट आहे का? तसं आपण बिझनेस प्रोसेस, आपण काय विकतो प्रॉडक्ट, आपल्या कंपनीचं कल्चर, वर्किंग स्टाईल, हे सगळ्या गोष्टी आपण डॉक्युमेंट करतो. एम्प्लॉय हँडबुक लोक करतात. तसंच ब्रँड हँडबुक पण करायला पाहिजे, ज्याच्यामध्ये आपण सगळं डॉक्युमेंट करून ठेवायचं, गोष्टी लिहून ठेवायच्या की असा होता. पण कसं होतं ना, फाउंडरच्या मूडप्रमाणे सुद्धा ब्रँड नाही बदलायला पाहिजे. नमस्कार, मी शार्दूल कदम आणि तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे नवा व्यापारच्या या नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये. आणि आज सगळंच माझ्या आवडीचं आहे, म्हणजे आजचा विषय माझ्या खूप आवडीचा आहे, खूप जवळचा आहे. ब्रँडिंग अँड कम्युनिकेशन. आणि ज्या व्यक्तीसोबत आज आपण बोलणार आहोत तोही व्यक्ती माझ्या खूप जवळचा आहे, म्हणजे अगदी आमचं खूप जवळचं नातं आहे, तेही सांगेन मी का. आज आपल्यासोबत आहेत अनिरुद्ध भागवत, को फाउंडर ऑफ आयडिओस्फिअर कन्सल्टिंग. अनिरुद्ध, खूप खूप स्वागत आहे तुझं. माझ्यासाठी हे खूप इमोशनल आहे आजचा एपिसोड एका अर्थाने, कारण मी 2015मध्ये अनिरुद्धसोबत ॲज अन इंटर्न म्हणून काम केलं होतं. आणि अनिरुद्ध हॅज बीन माय मेंटर सिन्स लास्ट 10 years, म्हणजे 10 वर्ष झालं तो वेगवेगळ्या टप्प्यावरती माझ्या करिअरच्या त्यांनी मला मेंटर केलेलं आहे. त्यांनी मला वेगवेगळ्या ठिकाणी जिथे चुका झाल्या तिथे चुका सांगितलेल्या आहेत, जिथे चांगलं झालं तिथे शाबासकी दिलेली आहे. आणि आय डोंट थिंक माझ्या ओळखीत कोणीही अशी व्यक्ती आहे की ज्याला त्याच्या एवढं ब्रँडिंग आणि कम्युनिकेशनबद्दल कळतं. त्यांनी इतक्या ब्रँड्ससोबत काम केलेलं आहे, इतक्या कंपनीजसोबत काम केलेलं आहे, त्यांचे कम्युनिकेशन प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेले आहेत. सो त्याच्यासोबत आज आपण इत्थंभूत समजून घेणार आहोत की बाबा नक्की ब्रँडिंग म्हणजे काय, नक्की कम्युनिकेशन म्हणजे काय, आणि ते सगळ्या बिझनेसेसना लागू होतं का, कशा पद्धतीने लागू होतं, काय पद्धतीने आपण त्याच्यावरती विचार केला पाहिजे, छोट्या बिझनेसना लागू होतं का, हे आत्ता नको करायला नंतर केलं तर चालतं का, खूप पैसे लागतात का त्या गोष्टी करायला, काय स्वतःहून करता येतं, पर्सनल ब्रँडिंग म्हणजे फक्त स्वतःच्या रील्स टाकणं होतं का, या सगळ्या गोष्टींवरती आपण आज त्याच्यासोबत डिस्कस करणार आहोत. अनिरुद्ध, खूप खूप स्वागत आहे. माझ्यासाठी थोडंसं नर्वस आहे या अर्थाने की आपण टर्निंग द टेबल आहे थोडंसं. नॉट एट ऑल. मी पण तू एवढे एक्सपेक्टेशन वाढवून ठेवले इंट्रोमध्ये, तर होपफुली मी त्याच्याबद्दल, ब्रँडिंगबद्दल आपण जेव्हा आज बोलतोय तेव्हा आय थिंक पहिली गोष्ट जी मला बोलायला आवडेल ब्रँडिंगबद्दल, की आय थिंक खूप लोकांना ब्रँडिंग हे काय आहे हेच माहीत नाही. ओके, तर पहिला आपण बेसिक्सबद्दल जरा बोलूयात की ब्रँड म्हणजे काय. एवढ्या वर्ष ब्रँड म्हणजे एक वेगळापणा होता. तुमच्या प्रॉडक्टमध्ये काय डिफरन्स आहे, राईट, काय वेगळं आहे. पण प्रॉब्लेम असा झाला आहे की आजच्या काळात एवढे प्रॉडक्ट्स आहेत, एवढे ब्रँड्स आहेत, एवढे कॅटेगरीज आहेत, आणि प्रत्येक कॅटेगरीमध्ये एंट्री बॅरियर्स जे आपण म्हणतो ते खूप कमी आहेत. त्यामुळे खूप जास्तीत जास्त कॉम्पिटिशन येत राहते प्रत्येक कॅटेगरीमध्ये. सो काय तुम्ही डिफरन्स सांगणार, तुम्ही किती वेळ तो डिफरन्स होल्ड करू शकणार, की मी सगळ्यात मोठा आहे, सगळ्यात छोटा आहे, सगळ्यात थिन आहे, काय काय तुम्ही बोलणार, सगळ्यात फास्ट आहे. तर त्याच्यामध्ये डिफरन्स जे आहे ते इम्पॉर्टंट आहे, कारण ॲट दी एंड ऑफ द डे एक कस्टमर जो आहे तो का तुमचं प्रॉडक्ट घेतोय ते एका कारणामुळे घेतो. ते कारण इज ते डिफरन्स इन मोस्ट केसेस. पण आजच्या काळात खूप चेंज होतोय कम्युनिकेशन आणि ब्रँडिंग कसं करावं, आणि इट इज मुव्हिंग टुवर्ड्स द स्टोरी, की तुम्ही किती ऑथेंटिकली सांगू शकता. इट इज नॉट ओनली अबाउट डिफरन्स,
बट इट इज ऑल्सो की तुम्ही कशाबद्दल बोलताय आणि किती तुम्ही खरंपणे तुमच्या ब्रँडबद्दल सांगताय आणि ते ॲक्च्युली लिव्ह करताय, राईट. सो हा सगळ्यात मोठा डिफरन्स आहे. आणि तो आता जे म्हणालास की पूर्वी ब्रँड म्हणलं किंवा ब्रँडिंग म्हटलं तर तुम्ही कसे डिफरंट आहात हे सांगण्याबद्दल होतं, पण आता ते डिफरन्सिएशनच इतकं कमी झालं आहे, कारण का टेक्नॉलॉजी एवढी ॲडव्हान्स झाली की तुम्ही जे दुसरा भारी करतो ते इमिडिएटली मी अडॅप्ट करणार आहे. म्हणजे करू शकतो. समजा मर्सिडीज फास्टेस्ट असेल, सेफेस्ट असेल, तर ते वोल्वो इमिडिएटली विदिन अ स्पॅन ऑफ 1 इयर ते अडॅप्ट करणार आहे आणि ते करून टाकणार आहे. तुम्ही स्टोरी कशी सांगताय त्याच्यावरती महत्त्वाचं आहे. पण अगेन तू जे म्हणालास मला त्याच्यावरती खूप महत्त्वाचं वाटतं की पूर्वी ना ब्रँडिंग म्हणलं ना की एक वेगळी स्टोरी तयार केली जायची. एक म्हणजे आपण एक ब्रँड पर्सोना तयार करूया, आपण असं परसेप्शन तयार करूया, तुमच्याबद्दल ही इमेज तयार करूया, इमेज बिल्डिंग म्हणलं जायचं. पण आता तू म्हणालास की खरं काय आहे आणि तुम्ही ते जगताय का? म्हणजे तुम्ही जर ब्रँडला हे सांगत, तुम्ही म्हणत असाल की तुमचा ब्रँड ऑर्गॅनिक आहे, तर तुम्ही म्हणत असाल की आमचा ब्रँड खूप ट्रान्सपरंट आहे, तर तुम्ही सगळं, तुम्हाला एक शब्दही खोटं बोलायला अलाउड नाही. ह्याबद्दल आपण थोडंसं डिटेलमध्ये बोलू शकलो तर बरं होईल. आता आपण जेव्हा क्रिएटिव्हली कुठल्या ब्रँडबद्दल बोलतो तेव्हा एक ॲडव्हर्टायझिंगमध्ये थोडं ट्रूथ एक्झॅजरेट होतंच, अदरवाईज तुम्ही कसं दाखवणार. करेक्ट. सो खोटं ते तसं खोटं नाही आहे, बट तुम्ही जे बोलताय ते तुम्ही ॲक्च्युली आयुष्य म्हणजे रियालिटीमध्ये त्या प्रॉडक्टमधनं ते बेनिफिट्स मिळायला पाहिजे लोकांना, किंवा त्या ब्रँडमधनं ते मिळायला पाहिजे. इनफॅक्ट मग ब्रँडिंग काय आहे, काल मी एका वर्कशॉपला होतो, तर मी लोकांना विचारलं एका कन्सल्टिंग फर्मबद्दल की या कन्सल्टिंग फर्मबद्दल जर मी हे नाव म्हणलं तर तुम्हाला काय वाटतं. आणि खूप कन्सल्टिंग फर्म्स होती, आत्ता टॉक्सिक कल्चरवरती चालू आहे, त्यामुळे तरी तुम्ही गेस नाही करू शकणार. सो 4 लोकांनी रिस्पॉन्स दिला. एक म्हणला हे कन्सल्टिंग फर्म आहे, एक दुसरी मुलगी होती ती म्हणली टॉक्सिक वर्क कल्चर, तिसरी म्हणली की एक काय तिथे झालं होतं, मी बोलणार अदरवाईज कळेल, पण त्याच्याबद्दल बोलतं, आणि चौथी कंपनीला ग्लोबल ब्रँड. ओके ठीक आहे, हे 4 गोष्टी 4 वेगळ्या वेगळ्या लोकांना हा ब्रँड मी म्हणल्यानंतर कळलं. ह्याचा जो आउटकम आहे ना, हा जो रिझल्ट आहे ना, त्या 4 लोकांसाठी त्या कंपनीचा ब्रँड तोच आहे. त्या माणसासाठी कन्सल्टिंग आहे, त्या माणसासाठी टॉक्सिक वर्क, त्या मुलीसाठी टॉक्सिक वर्क कल्चर आहे. सो ॲट दी एंड ऑफ द डे ब्रँड काय आहे, ब्रँड एक रिझल्ट आहे. ब्रँडिंग आपण करतो की आपल्याला तो रिझल्ट किती कंट्रोल करता येईल, की एक्झॅक्टली आपल्या प्रॉडक्ट किंवा आपल्या ब्रँडबद्दल लोकांना काय वाटायला पाहिजे, कुठले किती विश्वास असायला पाहिजे आमच्या प्रॉडक्टमध्ये. तर हे आपण आधीच डिसाईड करतो, आपण आपली ब्रँड डेफिनेशन क्रिएट करतो, आणि मग ब्रँडिंग ही एक ॲक्टिव्हिटी आहे ज्याच्यामधनं आपण लोकांशी बोलतो सो दॅट ते तिथल्या जवळ ते पोचू शकतात. आणि काही काही वेळेला जेव्हा आपण बोलत असतो तेव्हा काही ब्रँड्स एक बोलतात आणि एक करतात, तिथे विश्वास जातो लोकांचा. आणि सगळ्यात मोठा प्रॉब्लेम ऑथेंटिसिटी किंवा ह्याचं ते आहे की तुम्ही जे काय बोलताय ब्रँड म्हणून, तुम्ही एक प्रॉमिस करताय लोकांना की आम्ही असे आहोत, मग तुम्हाला ते असं राहावं लागेल. कारण जेव्हा नाही आहात तेव्हा आधी होतं 10 वर्षापूर्वी की लोक फक्त बघून गप बसायचे किंवा त्यांच्या मित्रांशी बोलायचे याच्याबद्दल. आज जाऊन सोशल मीडियावरती म्हणतात की शार्दूल तर म्हणतो असं आहे, पण त्याने असं केलं. हे जे डिटेरिएशन आहे ब्रँडचं, हे कुठल्याही ब्रँडिंग प्रोटेक्ट आणि सेव्ह नाही करू शकत. तो इथे आपल्याला बघायला लागेल की जेव्हा आपण ब्रँडबद्दल विचार करतोय तो इट रिअली स्टार्ट्स पहिलं बिझनेसवरती, की तुम्ही काय प्रॉडक्ट करताय, त्याच्यामध्ये ॲक्च्युली काय फीचर्स आहेत. इट्स अ व्हेरी ऑनेस्ट एक्सरसाइज, इट्स नॉट अ क्रिएटिव्ह एक्सरसाइज अंटिल द व्हेरी एंड. सो त्याच्यामध्ये आपल्याला ते समजायला लागेल की पहिलं वी स्टार्ट विथ व्हॉट इट इज, व्हॉट डू वी वॉन्ट टू टॉक अबाउट, की आपल्याला कुठल्या टाईपचा विश्वास करायचा आहे, का विश्वास ठेवायला पाहिजे लोकांनी, आणि मग त्याच्यावरती आपण जे मेसेजेस क्रिएट करतो ते मेसेजेस लोकांपर्यंत कसं पोचवायचं, कुठले मीडियम्स, मग किती क्रिएटिव्हली करायचं, हे खूप नंतरचे प्रश्न आहेत. आणि तोच प्रॉब्लेम आहे की खूप लोक ब्रँडिंगमध्ये जातात आणि हा शेवटचा प्रश्न पहिला आन्सर करतात की मी इंस्टाग्रामवरती जाणार, काय बोलणार आहे ते माहीत नाही, आपण करू नका ते चांगलं. का, तुमचा आउटकम काय आहे? बिकॉज जसं मी म्हणलं ब्रँड एक रिझल्ट आहे. तेव्हा जेव्हा मी 1 वर्षानंतर लोकांना विचारेल तुमच्या ब्रँडबद्दल काय तुम्हाला वाटतं, तर किती लोक सेम आन्सर देतात. आणि माहिती आहे एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे, त्या इव्हेंटमध्ये जेव्हा मी बोलत होतो तेव्हा मी लोकांना त्यांच्या ब्रँडबद्दल सुद्धा विचारलं. जसं तू आणि ओमकार को-फाउंडर्स आहेत वगैरे, तसं 2 को-फाउंडर बसलेत, 3 पेअर होते को-फाउंडरचे, त्यांनी पण स्वतःच्या ब्रँडबद्दल सुद्धा वेगळे अर्थ दिले शेजारी बसून, राईट. आणि इनफॅक्ट मी दुसऱ्या टीमला म्हणलं की यांनी तर ऑलरेडी आन्सर तुम्हाला, नाही पण माझं व्हर्जन आहे ना. ओके, असं तुझं पण व्हर्जन आहे, सांग मला. सो इथे हा ते जे कन्सिस्टन्सी आहे ना ते बिल्ड होतं जेव्हा आपण ऑलरेडी डिसाईड करतो. दॅट्स व्हेरी इम्पॉर्टंट. आपण एखादी याबद्दलची सक्सेस स्टोरी डिस्कस करू शकतो का? म्हणजे थोडं आपण काय म्हणतो हे एक्झॅक्टली कळू शकेल की एखादा, की फॉर एक्झाम्पल मर्सिडीज, म्हणजे हे कायम क्लासिक एक्झाम्पल दिलं जातं की मर्सिडीज वर्सेस BMW. मर्सिडीज वॉन्ट्स
मर्सिडीज म्हणतं की तुम्ही मागच्या सीटवरती बसून तुमच्या ड्रायव्हरनी गाडी चालवली पाहिजे. इट्स ऑल अबाउट लक्झरी. तेवढीच चांगली गाडी BMWची आहे. BMW म्हणतं तुम्ही फ्रंट सीटवरती बसून तुम्ही ड्रायव्हिंग एक्सपिरियन्स केलं पाहिजे. इट्स अबाउट ड्रायव्हिंग थ्रिल बद्दल आहे हा, yeah. बीएमडब्ल्यूसाठी. BMW. व्हॉल्वोसाठी आहे सेफ्टी बद्दल, मारुतीला आहे अफोर्डेबिलिटी बद्दल, राईट. हे प्रत्येक ब्रँडनी त्यांचं ठरवलं आहे आधीच. हा असाच नाही घडलेला आहे. त्यांनी ॲक्च्युली ठरवलं आहे आणि मग त्याच्यानंतर सगळं त्यांचं कम्युनिकेशन त्याच्याशी ओरिएंटेड आहे. ह्याच्यात सगळ्यात एक चांगली स्टोरी म्हणजे पुण्यातली स्टोरी जी आहे, जेव्हा एका स्टोरीबद्दल जी खूप खरी स्टोरी आहे त्याच्याबद्दल ब्रँड कसा होऊ शकतो एवढ्या वर्ष आणि अजूनसुद्धा त्या ब्रँडबद्दल तेवढंच प्रेम आहे लोकांना. सिम्बॉयसिस. जर कोणी सिम्बॉयसिसच्या कुठल्याही इव्हेंटला गेला आहे किंवा कधी बोललं ते एक सिम्बॉयसिसची एक फिल्म असते की डॉक्टर मुजुमदारनी सिम्बॉयसिसचं आयडिया कुठनं आली त्यांना एक मुलगी दिसली. आय थिंक मला पण एक्झॅक्टली एक मुलगी दिसली आणि एका फॉरेन स्टुडंट जो आजारी होता त्याला ती डबा देत होती हॉस्टेलमधनं. आय थिंक हे युनिव्हर्सिटी त्यांनी बघितलं आणि त्याच्यामुळे त्यांना वाटलं की नाही इंटरनॅशनल स्टुडंट्ससाठी आणि हे पूर्ण या कल्चरसुद्धा एक इन्स्टिट्यूट करावं. त्या इन्स्टिट्यूटसाठी काय काय लागेल, एम्पॅथी लागेल, अंडरस्टँडिंग वेगळ्या कल्चर्स कसे असतात ते लागेल, एक हाय क्वालिटी एज्युकेशन लागेल. हे सगळं त्याच्यामधनं एक्स्ट्रॅक्ट झालं त्या आयडियामधनं आणि त्याच्यानंतर एवढ्या वर्ष ते सिम्बॉयसिस आणि प्रत्येक त्यांचा ब्रँड ते शोकेस करतं, जे अजूनसुद्धा त्याच्याबद्दल एवढं प्रेम आहे किंवा एवढा रिस्पेक्ट आहे. पुण्यामध्ये जेव्हा मी USहून इथे शिफ्ट झालो म्हटलं कुठल्या कॉलेज जाऊ, सगळ्या सिम्बॉयसिस टॉप ऑफ द माइंड. हेच ब्रँड आहे, हा रिझल्ट आहे एवढ्या कामाचा आणि तो रिझल्ट आहे एका ऑनेस्ट स्टोरीबद्दल. ती केलेली नव्हती स्टोरी, ती खरी घडली होती स्टोरी, राईट. सो दॅट तू आधीचा जो क्वेश्चन होता स्टोरीबद्दल की ते खरं आणि सगळ्यांच्या लाईफमध्ये स्टोरीज असतात आणि असं कोणी समजावं नाही की ही जी आपली स्टोरी आहे ती लोकांना इंटरेस्टिंग वाटणार नाही. तर ती इंटरेस्टिंग कशी बनवायची हे आपलं काम आहे. हे ॲडव्हर्टायझिंगचं काम आहे किंवा हे क्रिएटिव्हचं काम आहे. पण कुठेतरी इट शुड बी रुटेड इन ऑनेस्टी. काहीतरी खरा पण असायला पाहिजे त्याच्यामध्ये की तुम्ही काय बोलताय. हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे मला हे लक्षात येतं की खूप इंटरेस्टिंग वाटतंय इतक्या वर्षानंतरही परत मला ब्रँडिंगबद्दल हेच अधोरेखित होतं आहे की ब्रँड इज द रिझल्ट, ब्रँड कम्युनिकेशन इज द जर्नी. बरोबर. सो बऱ्याचदा ना आपण माझा हा ब्रँड आहे असं म्हणतो आणि स्पेसिफिकली ते कम्युनिकेट कसं करायचं कळत नाही. म्हणजे समजा जर मी ठरवलं आहे तर मी ऑर्गॅनिक ब्रँड आहे हे फक्त मी ऑर्गॅनिक हा शब्द लिहून होतं का, किंवा मी काय म्हणतात त्याला मी पेपी ब्रँड आहे किंवा मी यूथ फ्रेंडली ब्रँड आहे किंवा यूथसाठीचा ब्रँड आहे. तर लिटरली लोक त्याचं मॅनिफेस्टेशन कसं करतात, सिम्पल करतात, लिहितात डायरेक्ट आम्ही वी आर द यूथ्स ब्रँड असं म्हणून चालतं का. म्हणजे कारण का जरी तुमची स्टोरी ठरली तर ते कम्युनिकेट कशी करायची, कारण का तिथेच सगळ्यात जास्त स्किल आहे. म्हणजे एक वेळ तुम्हाला माहिती आहे की फॉर एक्झाम्पल आम्हाला माहिती आहे की अमुक तमुक ॲज अ ब्रँड वी स्टँड फॉर कॉन्व्हर्सेशन फॉर बेटर टुमॉरो. उद्यासाठी उज्ज्वल भविष्यासाठी आजचा संवाद हे आमचं ब्रँड आहे. पण आम्ही ते कसं कम्युनिकेट करतो तर आमच्या एक एपिसोड्समधनं एक याच्यातनं ही आमची ब्रँड कम्युनिकेशनची पद्धत आहे. ते कसं करावं. सो एक गोष्ट आहे की आपल्याला जे करायचं आहे ना ते आपण सांगायचं नाही. दॅट वॉन्ट मेक अ डिफरन्स. तर कसं आपण स्वतःला पोझिशन करायचं दुसऱ्याच्या माइंडमध्ये हा एक आपण लहानपणीपासून करत आलो. जेव्हा आपण मित्र बनवतो किंवा स्कूलमध्ये असतो, मुलीला पटवतो, हे आपण ऑलवेज विचार करतो की कुठलं पोझिशन आपण घ्यायला पाहिजे आणि मग आपण त्याच्यानुसार आपण कसं वागायला पाहिजे, काय बोलायला पाहिजे, हे सगळं आपण करतो. हे ब्रँडिंगमध्ये तेच आहे. आता मला नाही वाटत की तुला वाटेल की मी खूप फनी आहे, पण मला असं वाटलं की शार्दूलला आता पुढच्या वर्षीपर्यंत वाटायला पाहिजे की अनिरुद्ध एकदम फनी आहे, की तो म्हणायला पाहिजे की यार तू स्टँडअप कॉमेडी करायला पाहिजे. हे माझं रिझल्ट आहे माझ्या ब्रँडबद्दल, तुला हे वाटायला पाहिजे म्हणजे माझ्याबद्दल. तर मी काय करेन वर्षभर, तुला जोक्स सांगेन, तुला जोक्स पाठवीन, काय काय वेगळे मेसेजेस तुला देईन, पण असं मी म्हणणार नाही मी फनी. माझा इंटरेस्ट हा आहे की एक वर्षानंतर जेव्हा कोणीतरी तुला विचारेल की शार्दूल अनिरुद्ध कसं, अरे खूप फनी आहे, येस हा रिझल्ट होता, तेव्हा मला कधी बोलायला नाही लागलं की मला असं चेंज करायचं. पण मी जे बोलतोय, मी कुठले मीडियम्सवरनं तुझ्याशी बोलतोय आणि त्याच्यासाठी मला तुझ्याबद्दल खूप अभ्यास करायला लागेल तुझ्यावरती. तू म्हणतोय मी, पण ह्या इन अ लार्जर एक्झाम्पल ऑडियन्सबद्दल खूप अभ्यास करायला लागेल की त्यांना कुठल्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट आहे, कुठल्या गोष्टींमुळे ते चिडतात, कुठल्या गोष्टींमध्ये त्यांना खूप जास्ती इन्स्पिरेशन येतं, कुठल्या मीडियम्सवरती ते असतात, कोणाला ते ट्रस्ट करतात. हे सगळं मी तुझ्याबद्दल अभ्यास करीन आणि हेच वापरून मी वेगळे मेसेजेस तुला देईन ज्याच्यामुळे तुला वाटेल की हा खूप फनी माणूस आहे आणि त्याच्याबद्दल तू बोलशील कारण माझा रिझल्ट तो हवा आहे. सो ह्याच्यामध्ये जेव्हा एक ब्रँड जेव्हा एक
पोझिशनिंग आपण क्रिएट करत असतो तेव्हा पहिलं आपण आपल्या ऑडियन्स बरोबर चालू करायचं, कोणाशी बोलतोय. आणि एक समजून घ्यायचं की प्रत्येक ऑडियन्स वेगळा असतो. आता बिझनेसमध्ये प्रत्येक माणसासाठी मी कस्टमाइज नाही करू शकत माझं कम्युनिकेशन. बरोबर. तर त्याच्यामुळे आपण काय करतो मार्केटिंगमध्ये, आपण कॅटेगराईज करतो की शार्दूल आणि शार्दूलसारखे लोक 1000, राईट. आता त्या 1000 लोकांमध्ये काही काही सिमिलॅरिटीज असतात की तुम्ही काही गोष्टींमध्ये तुम्ही एकदम सेम असता वागण्यामध्ये किंवा प्रेफरन्समध्ये हे. तर असे आपण करतो. याला मार्केटिंगमध्ये आपण सेगमेंटेशन म्हणतो की ॲक्च्युली आपण एका मोठ्या ऑडियन्सला कसं ब्रेक करतो, असे छोटे छोटे ग्रुप्स करतो. मग आपण म्हणतो की या ग्रुप्समध्ये सगळ्यात इझिएस्ट कोण आहे कन्वर्ट करायला, ज्यांना लगेच वाटेल की मी फनी आहे. मग मी त्या ग्रुपला सिलेक्ट करेन, त्याला म्हणतात टार्गेटिंग. ओके, तर त्या ग्रुपला सिलेक्ट करेन आणि मग त्या ग्रुपला सिलेक्ट केल्यानंतर त्यांच्या बिहेवियरप्रमाणे किंवा त्यांचं ओव्हरऑल पर्सनॅलिटीप्रमाणे मी माझं कम्युनिकेशन फ्रेम करेन, मी माझे मीडियम्स चूज करेन, मी माझं फ्रिक्वेन्सी चूज करेन, किती वेळा ह्यांना सांगायचं. कारण हे खूप चिडचिड लोक आहेत की खूप वेळा नका बोलू आमच्याशी, कुठेतरी किंवा कसे आहेत हे, इंटेलेक्च्युअल आहेत का, यांना पण जोक्सबद्दल सांगायला लागेल, कसं मला सांगायला लागेल, काय दाखवायला लागेल, राईट. आणि ह्याच्यामुळे तर खूप क्वेश्चन्स येतात मग की जरी आपण प्लॅटफॉर्मवरती असू तर पोस्ट करायचं का व्हिडिओ करायचं, राईट. पॉडकास्टवरती असेल तर रेकॉर्डिंग म्हणजे व्हिडिओ रेकॉर्डिंग करायचं का फक्त ऑडिओ, हे सगळं कोणावरती अवलंबून होणार. हे जे आन्सर्स आहे ते कोणामुळे हे सॉल्व्ह होणार, आपल्या ऑडियन्समुळे. आपण शेवटी त्यांच्याशी बोलतोय. सो आय थिंक दॅट इज एक्स्ट्रीमली इम्पॉर्टंट की हे कळणं की आपण ऑडियन्स बरोबर चालू करतो, कारण ऑडियन्सचाच रिझल्ट हा आपला ब्रँड असणार आहे. त्यांच्यापासून आपण सगळं रिव्हर्स इंजिनियर करत कळतं की ओके मग आपण हे बोलायला पाहिजे ह्या मीडियम्सवरती इतक्या वेळा आणि अशा पद्धतीने. मला तर हे तू म्हणाल्यावरती मला इंटरेस्टिंग वाटतं की झोमॅटो सारखा ब्रँड हे इतक्या स्मार्टली प्ले करतं की त्यांना माहिती आहे त्यांचा ऑडियन्स कोण, त्यांचा ऑडियन्स खूप मास आहे आणि प्रत्येक प्लॅटफॉर्मवरती त्यांचा ऑडियन्स वेगळा आहे. म्हणजे ते इंस्टाग्रामवरती ज्या पद्धतीने बोलतात की ते तिथे माहिती आहे त्यांना मीम्स वर्क होणार आहेत, तिथे त्यांना माहिती आहे की आपला ऑडियन्स हा फूड अँड लाईफस्टाईल प्लॅटफॉर्म आहे मेनली इंस्टाग्रामचं, त्याच्यावरती त्या पद्धतीने बोलतात. पण तोच ब्रँड, तोच झोमॅटो जेव्हा लिंक्डइनवरती येतं तेव्हा ते ऑफिस कल्चर पर्स्पेक्टिव्हनी फूडबद्दल बोलतात. तोच ब्रँड जेव्हा ईमेलरमध्ये बोलतात तेव्हा तो वेगळ्या पर्स्पेक्टिव्ह बोलतात. हे इंटरेस्टिंग आहे की तुमचा ऑडियन्स कुठल्या प्लॅटफॉर्मवरती कधी आहे आणि कोणता आहे ह्याच्यावरती पण बोलणं. ॲब्सोल्युटली. आणि ॲक्च्युली म्हणजे तसं जर बघितलं तर झोमॅटोचं फक्त आपण ॲड्स आणि सोशल मीडिया नाही बघायला पाहिजे. ते खूप काय गोष्टी करतात आणि ब्रँडसाठी खूप काय गोष्टी करतात. इवन इन द बिझनेस, जे आत्ता हे झालं की चीफ ऑफ स्टाफ हायर करायचं होतं आणि ते का करायचं, त्याच्यावरती जी कॉन्व्हर्सेशन झाली. आता तुम्ही ॲग्री करू शकता, नाही ॲग्री करू शकत, बट त्याच्यामुळे कॉन्व्हर्सेशन ती राहिली की त्याच्यामुळे काय झालं, साबित काय झालं की झोमॅटो एक कंपनी याच्यामध्ये खूप लोकांना जायचंय, लोक 20 लाख पण देतील जायला, काय होतं ते 20 लाख, करेक्ट, व्हॉटएव्हर. बट पॉईंट असा आहे की मी व्हॅल्यू दाखवतोय ना. जर माझ्या कंपनीमध्ये मी 10 लोकांनाही सांगू शकलो की लोक 10 लाख 5 लाख 1 लाख 100 रुपये द्यायला तयार आहेत मला काम करायला माझ्याबरोबर, एक व्हॅल्यू आहे ना त्याच्यामध्ये, राईट. तर तुम्ही ॲग्री किंवा डिसएग्री आहे आणि ते देअर इज अ व्ह्यू, म्हणजे दोन्ही साईडला एक चांगला व्ह्यू आहे. जेव्हा दीपेंदर गेला होता गुरगाव का दिल्लीला आणि त्यांनी एक दिवस स्वतः डिलिव्हरी केली, याच्यामध्ये काय दिसतंय आपल्याला की आपला जो फाउंडर आहे या कंपनीचा तो खूप ग्राउंडेड आहे. त्याला त्याच्या डिलिव्हरीचे जे लोक आहेत, जे सगळ्यात त्याचं कोर आहे त्याच्या बिझनेसबद्दल, त्यांच्याबद्दल प्रेम आहे. तो बघतोय की काय त्यांना अवघड होऊ शकतं, काय डिफिकल्टीज होतात फेस, आणि मी कसे सॉल्व्ह करू शकतो झोमॅटोमध्ये. शेवटी माझ्या कस्टमरला सॅटिस्फाईड ठेवण्यासाठी हे लोक सॅटिस्फाईड पाहिजे, हे दाखवतोय तो लोकांना असं करून. आणि दॅट इज ऑल्सो ब्रँडिंग, कारण लोकांना एवढं म्हणजे ट्रस्टवरती येते, लोक खूप केअर करतात की कसं करतात. मग मी त्यामुळे मे बी झोमॅटो चूज करीन ॲज अपोज टू अ कॉम्पिटिशन. जेव्हा ॲक्च्युली चॉईस येतो तेव्हा हे सगळे सटल गोष्टी सबकॉन्शियसली आपल्या डिसिजन मेकिंगवरती इम्पॅक्ट होतात. या एका कारणामुळे किंवा ह्या आपल्या एका सायकोलॉजिकल ट्रेटमुळे ह्युमन बिंग्सच्या पूर्ण इंडस्ट्री उभी केली ॲडव्हर्टायझिंगची, की हे छोटे छोटे जे मेसेजेस असतात, काही डिरेक्ट असतात, काही सबलिमिनल असतात, काही न कळत आपल्याला बोलत असतात व्हिज्युअली किंवा काय आपण करतो. ह्या सगळ्या गोष्टी मी जेव्हा एक पॉईंट येतो की एक कस्टमरला एक डिसिजन घ्यायची असते की मी कुठला प्रॉडक्ट घेणार आहे, कुठल्या ब्रँडवरती मी विश्वास ठेवणार आहे, तर तेव्हा हे सगळे गोष्टी आठवतात लोकांना आणि तिथे तो चॉईस बदलतो आणि इट्स अ व्हेरी स्प्लिट सेकंड थिंग, राईट. आणि एक कायम ना म्हणजे आता आपण झोमॅटोबद्दल बोललो, आपण मर्सिडीजबद्दल बोललो, BMW बद्दल बोललो, एक कायम परसेप्शन असतं की ब्रँड कम्युनिकेशन आहे ना हे मोठ्या बिझनेससाठी आहे, हे किंवा आपण एका साईडच्या वर गेलं की मग आपण ब्रँडिंगवरती लक्ष देऊया. पण आपल्याकडे बरेच छोटे उद्योजक किंवा आत्ता फर्स्ट ग्रोथ म्हणजे 0 to 1 फेजमधले उद्योजक असतात, तर त्यांना काय सांगशील की त्यांनी
काय पद्धतीने बघावं? कारण का सगळ्यांचं असं होतं की नाही आता पैसे नाही आहेत, माझ्याकडे वेळ नाही आहे ब्रँडिंगवरती लक्ष करायला. ब्रँडिंग हाचा जो एक्सरसाइज आहे तो लेटर स्टेजमध्ये करायचा एक्सरसाइज आहे का? म्हणजे ही प्रिव्हिलेज पोझिशनमध्ये येणारी गोष्ट आहे का? सो नाही, म्हणजे मला खरंच नाही वाटत. त्याच्यामध्ये आपण स्केल बोलतो ना, की तुम्ही एक कम्युनिकेशन किती लोकांपर्यंत पोहोचवू शकता, एका डिग्रीपर्यंत इज अ फंक्शन ऑफ बजेट, एका डिग्रीपर्यंत. पण ब्रँडिंग तिथपासून चालूच नाही होत. मी जे पहिलं म्हणलं, ब्रँडिंग चालू होतं तुमच्यापासून, ज्याचा ब्रँड आहे. सो पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही किती कष्ट घेणार आहे त्याच्याबद्दल विचार करायला, तुमच्या ऑडियन्सबद्दल विचार करायला, तुम्ही काय बोलणार आहे ह्याच्याबद्दल विचार करायला, की ब्रँडिंगमध्ये कष्ट खूप घ्यायला लागतात. आणि आपण तर कम्युनिकेशनबद्दल बोलतोय, ब्रँड तर एकदम प्रॉडक्टला चालू होतं ना पहिलं, की एक ब्रँड कसा होतो. एक ब्रँड म्हणजे एक रेप्युटेशन आहे, राईट. तर जुन्या काळी जेव्हा एका माणसाला किंग्स कोर्टयार्डमध्ये जेव्हा शार्दूल इंट्रोड्यूस व्हायचा, शार्दूल आलाय, तर कसा कुठल्या सेंटेन्स इंट्रोड्यूस व्हायचा, हा असा माणूस आहे, हा अमुक तमुक पॉडकास्टचा को फाउंडर आहे का, हा कम्युनिकेटर आहे, हे तुझं रेप्युटेशन होतं. तेव्हा एका किंग्स कोर्टयार्डमध्ये तू जेव्हा इंट्रोड्यूस होतो तेव्हा रेप्युटेशन होतं. हे का रेप्युटेशन होतं? हे कोणाला तू जाऊन सांगितलं नाही आहेस, हे कन्सिस्टंट परफॉर्मन्समुळे झालं आहे. त्यामुळे काही काही ब्रँड जे असतात ते आपण पहिल्यांदी एक पेशन्स पाहिजे ब्रँड बिल्ड करण्यामध्ये. उद्या नाही होऊ शकत आणि फक्त पैसे ओतून पण होऊ नाही शकत. खूप एक्झाम्पल्स आहेत ज्यांनी खूप खूप पैसे बजेटमध्ये स्पेंड केले बट काही ॲक्च्युली फरक नाही पडला बिझनेसमध्ये, असे पण अनेक एक्झाम्पल्स आहेत. बट ह्याच्यामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट काय की ब्रँड एक जर्नी आहे, त्याच्यासाठी पेशन्स असायला पाहिजे. आणि इट स्टार्ट्स विथ युअर सेल्फ आणि इट स्टार्ट्स विथ थिंकिंग अबाउट की तुम्हाला कशाबद्दल तुमचा रिझल्ट हवा आहे तुमच्या ऑडियन्सबद्दल, आणि तुम्ही देन किती तुम्ही तुमचे मेसेजेस सिम्पल ठेवू शकता, किती तुम्ही कल्चरली तुम्हाला माहिती आहे काय चालू आहे जगात आणि त्याच्याप्रमाणे तुम्ही ते मेसेजेस डिलिव्हर करू शकतात. म्हणजे कुठल्याही ऑडियन्सला एलियनेट नाही होणार, वाईट नाही वाटणार तुमच्या मेसेजेसबद्दल. अँड ॲट द सेम टाईम एक पर्सनॅलिटी असेल त्या मेसेज, त्याच्यामध्ये लोक ओळखू शकतात तुम्हाला, राईट. ओळख इज द फर्स्ट थिंग ना ऑफ, म्हणजे अवेअरनेस म्हणतो आपण, राईट. सो तुमच्या प्रॉडक्टला ओळखू शकतात का, हे फर्स्ट आहे. पण अवेअरनेस एकदा झालं की त्याच्यानंतर कुठला नेक्स्ट आहे की तुम्हाला ते प्रिफर करतात का. म्हणजे ओळख झाली तर वापरायला लागतील, तो एक युजर झाला, मग प्रिफर करायला लागतील. आणि प्रिफर केल्यानंतर नेक्स्ट लेवल जो आहे तुमच्यावरती विश्वास करायला लागतील. हा लेवलला प्रत्येक ब्रँडला पोचायचं आहे, बिकॉज विश्वास इज कम्प्लिटली डिफरंट देन ओळख, राईट. एका ब्रँडची ओळख त्याची प्रॉडक्ट असते, एका ब्रँडचा विश्वास खूप मोठी गोष्ट असते. मग त्याच्यानंतर त्या ब्रँडनी वेगळे 2 प्रॉडक्ट जरी काढले तरी लोक घेतील विश्वासामुळे, एक्झाम्पल टाटा, राईट. तर त्याच्यामुळे आपल्याला ॲज अ ब्रँड जर्नी आपल्याला तिथपर्यंत पोचायचं आहे. आपल्याला आपलं फक्त ओळख नाही करायची, कारण खूप लोक अवेअरनेसबद्दल बोलतात, इम्पॉर्टंट आहे, अवेअरनेस एक फर्स्ट स्टेप आहे. पण आपला रोडमॅप फॉर एनी स्मॉल बिझनेस शुड बी की माझ्या मार्केटमध्ये, माझ्या ऑडियन्समध्ये मी सगळ्यात ट्रस्टवर्दी, की सगळ्यात जास्ती विश्वास कसा करू शकतो क्रिएट, कसं हे करू. तर त्याच्यामध्ये मला जे काय करायला लागेल ना ते मला करायला लागेल, विच मीन्स लोक कसे वागतात, काय आपण ब्रँडिंगमध्ये काय बोलतोय, आपलं प्रॉडक्ट किती चांगलं आहे, हे सगळे गोष्टी तुमच्या एक ब्रँड प्रिझम असते असं मी मध्ये आता काय, पण एक ब्रँड, ते सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतात, राईट. आणि मग ते कन्सिस्टंटली करणं, कन्सिस्टन्सी खूप इम्पॉर्टंट आहे कुठल्याही गोष्टीमध्ये. पण एक रेप्युटेशन बनण्यासाठी मला एक कन्सिस्टंटली करायला लागेल एक गोष्ट, राईट. सो दॅट वे. आपण आता इन जनरल ब्रँडिंग काय असतं, ब्रँड कम्युनिकेशन काय असतं त्याचा आपण कोअरबद्दल समजून घेतलं. पण जर हे स्टेप बाय स्टेप ठरवायचं म्हटलं तर व्हॉट शुड बी द स्टेप नंबर 1, म्हणजे पहिली स्टेप काय असली पाहिजे? सो पहिली स्टेप हे आहे की तुम्हाला खूप क्लिअरली आणि खूप सिम्पल शब्दांमध्ये तुम्ही काय करताय हे सांगणं येणं पाहिजे. आणि हे म्हणजे हे छोटी गोष्ट वाटेल, बट जेव्हा मी एका वर्कशॉप करतो आम्ही लोकांबरोबर किंवा इव्हन कंपनीज बरोबर, आणि हे विचारतो की तुम्ही एक सेंटेन्समध्ये सांगा तुम्ही काय करता, अवघड आहे एका सेंटेन्समध्ये. आणि मी एक फॉर्मॅट देतो की तुम्ही काय करता, कोणासाठी आणि का, हे 3 ब्लँक्स आहेत, कर फिल. आता मी जरी तुला म्हणलं चला अमुक तमुक बदल कर, तरी तुला 2 मिनटं लागतील तर थांब, काय करता, काय होत, तू पॉडकास्ट करतोस, तू कॉन्टेंट क्रिएटर आहेस का, काय आहेस, तू ते डिसाईड करायला लागेल. बिकॉज ते जे डिसाईड करतो तुमची कॅटेगरी आहे. तर फर्स्ट स्टेप इज की तुम्ही क्लिअर असायला पाहिजे तुमचं काय, तुम्ही कोण आहात. त्याच्यानंतर तुमचा ऑडियन्स कोण आहे. आजच्या काळी कुठलाही ब्रँड सगळ्या, म्हणजे अँड आय एम टॉकिंग की छोटे जे बिझनेस असतात त्यांच्यासाठी जास्ती हे महत्त्वाचं आहे की सगळ्या ऑडियन्सेसला आपण एकत्र आणि एका वेळेला इफिशियंटली पोचू नाही शकत. एवढे बजेट नाही आहेत कोणाकडेच, बिकॉज इट्स अ लार्ज हे, आणि एवढ्या सगळ्या मीडियममधनं खूप क्लटर्ड स्पेस आहे. त्यामुळे आपल्याला आपलं ब्रँडमध्ये आपण ह्याच्याबद्दल डिस्कस केलं आहे की प्रत्येक जे प्रॉडक्ट असतं किंवा नवीन ब्रँड असतं त्याच्यामध्ये एक
अडॉप्शनचा एक स्टेज असतो हो आणि आपण म्हणजे टेक्नॉलॉजी अडॉप्शनमध्ये आपण डिफ्युजन वापरतो Yeah. की पहिले इनोव्हेटर्स आणि हे ते, पण सगळ्यात पहिला तुमचा ऑडियन्स कोण असेल, आणि ह्याच्यासाठी बेस्ट क्वेश्चन टू आस्क इज की तुम्ही कुठला प्रॉब्लेम सॉल्व्ह करतोय आणि हा प्रॉब्लेम सगळ्यात मोठा कोणासाठी. हम्म. हे फर्स्ट स्टेप. मे बी 10 लोक असतील, मे बी 10,000 असेल, नंबरबद्दल विचार नका करू, 10 तर 10 त्यांच्यावर चालू करा. कारण काय होतं, देन ते जे लोक आहेत त्यांच्याबद्दल अभ्यास करा. ते कसे आहेत, त्यांना तुमच्या त्या प्रॉब्लेममध्ये, त्या कॉन्टेक्स्टमध्ये ते कसा विचार करतात, त्यांचे काय फिअर आहे, काय एक्सपेक्टेशन आहे, कशामुळे ते आनंदी होतील, आणि मग त्याच्याप्रमाणे तुम्ही बघा की तुमचे मेसेजेस काय असायला पाहिजे. मग त्याने आपण मेसेजिंग करतो की हे आपलं मेसेजिंग आहे, आपला ब्रँड आहे, आपला मेसेजिंग आहे, आणि मग आपल्याला काय आपलं बिलीफ आहे, काय आपला पॉईंट ऑफ व्ह्यू आहे की ज्याच्यामुळे आपल्याला वाटतं की हे मेसेजेस आपण डिलिव्हर करू शकतो. की मे बी इट कुड बी की मला इंडस्ट्री अशी बदलायची आहे, किंवा माझं प्रॉडक्टमध्ये क्वालिटी अशा वेगळा आहे, आमचा प्रोसेस असा वेगळा आहे. तिथे तो वेगळापण येतो. वेगळापण इज ॲक्च्युली इट्स द मीन्स टू दी एंड ऑफ दॅट रिझल्ट. अगेन, सो ब्रँडिंगचं डेफिनेशन. बट द पॉईंट इज की जेव्हा तुम्ही करता त्याच्यानंतर आपण ऑडियन्सला स्टडी करतो, आणि मग आपण त्याच्यावरती आपण म्हणतो की ओके, कुठली स्टोरी आपण ह्या ऑडियन्सला का रेलेव्हंट वाटेल, मग कुठल्या मीडियमवरती आपण बोलायला पाहिजे, ते करायला कुठल्या पद्धतीने करायला लागेल, की व्हिडिओ करायची का काय करायची, आणि मग तुम्ही ते पाठवायचं. सो दॅट इज ते मग लोकांपर्यंत पोचवायचं. पण ती एक जर्नी आहे, त्याच्यामध्ये खूप पार्ट ऑफ द जर्नी कम्युनिकेशनमध्ये येतच नाही, विचार करण्यात जातो, क्रिएटिव्हिटीमध्ये जातो. तुमच्या ऑडियन्सबद्दल तुम्ही ऑब्सेसिव्हली किती तुम्ही जास्ती विचार करू शकता, जेव्हा ऑलमोस्ट ते काय म्हणायचे ना ॲक्टिंगमध्ये, कुठला असतो टाईप ऑफ ॲक्टिंग, मेथड ॲक्टिंग, ज्याच्यामध्ये आपण ॲक्च्युली तो रोल लिव्ह करतो. हे तुम्हाला रोल प्ले करायला लागेल तुमच्या ऑडियन्सच्या आईजमधनं, की त्यांना काय हवं आहे, त्यांना काय दिसतंय, त्यांना कशामुळे त्यांना फरक पडेल, कुठला मेसेज. तर हे खूप इम्पॉर्टंट आहे. हे आपल्या रिलेशनशिप्समध्ये सुद्धा खूप आपण वापरलं आलो आहे. आणि मला कधी कधी असं वाटतं की जेव्हा आपण ब्रँडिंग किंवा एका दुसऱ्या व्यक्तीवरती एक रिझल्ट आपल्याला हवा आहे आपल्याबद्दल, हे आपण आयुष्यभर करत आलो आहे. ॲक्च्युली हे आपण आयुष्यभर करत आलो लोकांबद्दल, की मला माझ्या बॉसला वाटायला पाहिजे मी खूप प्रोडक्टिव्ह आहे आणि खूप चांगला आहे माझ्या कामामध्ये. माझ्या बायकोला वाटायला पाहिजे मी खूप हुशार आहे, राईट. माझ्या मुलाला वाटायला पाहिजे की मी त्याला हेल्प करीन किंवा मी त्यासाठी ऑलवेज असीन, हे माझ्या मुलाला वाटायला पाहिजे. आणि ह्याच्यासाठी आपण सगळं त्याच्याभोवती जे आपण त्याला सांगतो की कधी तुला लागत मला फोन कर, खरं सांगत जा, मी कधी ओरडणार नाही, हे मेसेजेस मी का देतोय, बिकॉज मला तो रिझल्ट हवा आहे, की बाबा कोण आहेत हे त्यांना मी काही सांगू शकतो. ग्रेट, राईट. हेच आपण जे लाईफमध्ये वापरतोय हे आपल्या बिझनेसेसमध्ये का नाही वापरायचं, की आपल्याला जर तो रिझल्ट हवा असेल तर कसं वागायला पाहिजे, ब्रँडनी काय करायला पाहिजे, प्रॉडक्टनी कुठला बेनिफिट द्यायला पाहिजे. ही जर्नी आहे खरी, की हा विचार करण्याचा जर्नी आहे. आपण जेव्हा एक ब्रँड करतो तेव्हा जसं आपण आधी बोललो की ब्रँडिंग एका पॉईंटला आणतं जेव्हा डिसिजन होतं. सो ब्रँडमुळे एक परसेप्शन बनतो ब्रँडबद्दल. ओके. आणि मी मध्ये म्हटलं होतं की ब्रँड हा डिफरन्स आहे, म्हणजे वेगळापणा आहे आणि तो खूप कमी होतोय. तर जर मी म्हणलं की आज शार्दूल मी तुझ्यापेक्षा खूप फास्टर काम करू शकतो आणि आपण दोघं कॉम्पिटिशन आहोत, तर तू उद्या प्रोसेसेस चेंज करून, लोक चेंज करून म्हणशील ओके आता मी पण फास्ट करतो, म्हणजे मी तुझ्यापेक्षा चीपर आहे, मग मी पण आहे. आणि असं करत आपण एका पॉईंटला पोचू, म्हणजे कम्पीट करत राहू. बट ते कधी मी बोलू नाही शकणार, कधी तू नाही, कारण चेंज होत राहील. ब्रँडिंग एक परसेप्शन आहे, पण मेसेजिंग जे आहे ना ते रिफ्लेक्शन आहे, जे आपल्याला काय दिसतं आपल्याबद्दल. रिफ्लेक्शन हे तुझं रिफ्लेक्शन फक्त तुलाच दिसतं, किंवा तुझ्या, अँड व्हेन आय से तू म्हणजे तुझ्या कंपनीचं रिफ्लेक्शन फक्त तुलाच दिसतं. तेव्हा कंपनीचं जेव्हा रिफ्लेक्शन असतं तेव्हा ते खूप ऑनेस्ट असतं. त्याच्यावरती तुम्ही ब्रँड करा आणि परसेप्शन आपोआप होईल. जेव्हा तो आपण रिझल्ट डिस्कस करत असतो किंवा आयडेंटिफाय करू शकतो, तेव्हा तो रिझल्ट आयडेंटिफाय करत तुमच्या रिफ्लेक्शनला कनेक्ट होईल. असा दुसरं काय ती भलतंच नका करू. तुम्ही जर तसा नाही आहात तर नाही जमणार ते, राईट. सो तुमच्या रिफ्लेक्शनप्रमाणे करा. आणि रिफ्लेक्शन अशी गोष्ट आहे की रिफ्लेक्शन मी नाही करू शकत कम्पीट. मी नाही, तू असायच मग मी पण आता असावीन, मी पण आता दाढी वाढवतो, काय करू, म्हणजे कसं मी तुझ्यासारखं कसं, दॅट्स डिफिकल्ट, राईट. तुझं रिफ्लेक्शन इज ऑनेस्ट, इट्स युअर ओन स्टोरी. तुझं परसेप्शन मी कॉपी करू शकतो, रिफ्लेक्शन कॉपी करणं अवघड आहे. आणि त्याच्यामध्येच हे ऑनेस्टी आणि मेसेजिंग आणि जसं आपण बोललो की ब्रँडिंगमध्ये आपण जास्ती रिझल्ट, ऑडियन्स, हे सगळं कॉन्सन्ट्रेट करणं जास्ती महत्त्वाचं झालं आहे आज. मला असं वाटतं की आपण एखादं एक्झाम्पल घेऊन जर हे चालू केलं ना तर खूप जास्त इंटरेस्टिंग होईल अजून लोकांना कळायला. इमॅजिन करूया आपण की समजा एक हेल्दी ब्रँड आहे, हेल्दी फूड ब्रँड आहे, किंवा लाडू विकतात, ते हेल्दी लाडू विकतात, आणि त्यांना असं लक्षात आलं की संध्याकाळी 4 वाजता लोकांना खायला, म्हणजे प्रॉब्लेम, आय एम गिविंग यू प्रॉब्लेम, की 4-5 वाजता लोकांना खूप भूक लागते आणि त्यावेळेला अनहेल्दी खाल्लं जातं, जो इन्साईट आहे सगळ्यांना माहिती आहे क्लिअरली, म्हणजे आपणच केलेल्या एका ब्रँडबद्दल मी सांगतोय. बट 4-5 वाजता भूक लागते आणि तेव्हा त्याच्यासाठी आपण एक छान हेल्दी लाडू तयार केला. सो त्या ब्रँडबद्दल आपण कसं करूया हे जर घेता आलं, म्हणजे
दिस इज द प्रॉब्लेम. ठीक आहे. सो हेल्दी लाडू आपण करतोय. मला आई सांगते पौष्टिक लाडू ऑलरेडी हेल्दी असतात बाय द वे, बट ठीक आहे. अनहेल्दी लाडूला पण लाडू हेल्दी करतोय. ओके ग्रेट. कुठल्या ऑडियन्सला आपण सांगायचं हे कॉर्पोरेटमध्ये जे ऑफिसेसमध्ये आहेत त्यांना संध्याकाळी 4-5 वाजता भूक लागते आणि तेव्हा ते काहीतरी चटरपटर खाली जाऊन खातात, तेलकट तळलेलं खातात त्यांच्यासाठी. ठीक आहे. मला तू सांग किती एम्प्लॉईजला आणि किती वर्किंग प्रोफेशनलला 4 वाजता लाडू हवा आहे? हा पहिला प्रश्न आहे जो आपण आन्सर करावा. याला म्हणतात मार्केट सायझिंग, की ॲक्च्युली नीड आहे का आपल्या मार्केटसाठी, राईट? मे बी आपलं यूज केस वेगळं असू शकतं, की मे बी सणाच्या दिवशी किंवा जेव्हा आपण करतो, जेव्हा सगळ्या आपण फॅमिली लाडू देतो, किंवा आता वेगळ्या वेगळ्या एज ग्रुपचे असतात लोक फॅमिलीमध्ये. ऑल्सो शुगर, हेल्दी कॉन्शियस लिव्हिंगमध्ये खूप जास्ती अवेअरनेस वाढला आहे. इव्हन यंगर लोकांना असं की नाही मला शुगर नको आहे, राईट? तर मग आपण मे बी बदलू शकतो बिहेवियर, की तुम्ही सणाला ऑलवेज जे काय तुम्ही एवढे स्वीट खाता तेच खात जा, त्याच टेस्ट बरोबर, पण ह्याच्यामध्ये काही शुगर नाही आहे, हे हेल्दी आहे. आपण ती बिहेवियर त्या लेवलला जर चेंज केलं, तू 4 वाजता सुद्धा लाडू खाशील जेव्हा तीच भूक तुला परत लागेल, राईट? सो असा आपल्याला विचार करायला लागेल की कोण ऑडियन्स आहे, त्या ऑडियन्सला आपली ॲक्च्युली नीड आहे का? बिकॉज हे तू करशील सगळ्यांसाठी, पण मला प्रश्न तोच होईल की 4 वाजता किती लोक लाडू खातात मला माहीत नाही, मी तरी नाही खाल्ला 4 वाजता, बट असतील खूप लोक तर मग करावं. बट सगळ्यात मोठा स्वीट्सचा युजली मी सणांमध्ये बघतो की तेव्हा आपण जास्तीत देतो, आणि खूप लोक घाबरतात की अरे आता गणपतीनंतर किंवा दिवाळीनंतर अरे एवढे सगळे स्वीट आहेत कोण खाणार, बिकॉज त्यांना नसतं खायचं, बरोबर, पण त्यांनाच खायला लागतं. काय करायचं एवढं सगळं राहिलं. तर त्याच्यामध्ये जर आपण एक हेल्दी ऑप्शन दिलं की तुम्ही तोच एक्साइटमेंट तोच हे करा, पण त्याच्यामध्ये हे असेल तर तसं आपण दॅट्स द वे टू सॉल्व्ह इट. आता आज आपण 2 मिनिटात तू असं मला केस, बट तो तसा विचार करायचा की कुठला ऑडियन्स, मग त्यांना काय हवंय, मग त्याच्यामध्ये आपण काय पर्सनॅलिटी घ्यायला पाहिजे, हे खूप इम्पॉर्टंट आहे. आपण म्हणजे एक थिअरीमध्ये कार्ल यंगच्या 12 पर्सनॅलिटीज असतात किंवा आर्केटाइप्स म्हणतो आपण त्याला, की एक असतो की फनी विच इज जेस्टर, किंवा एक आहे हिरो जे नायकी किंवा वॉटेवर, ज्याला खूप मास्टरी असते किंवा एकदम सगळं चांगलं करतो. एक चांगले मॅजिशियन, फॉर एक्झाम्पल, एक मी 2-3 सांगतोय. डिझनी इज मॅजिशियन, की मॅजिकल आहे, की वाव इट कॅन पुट यू इन दिस वर्ल्ड. एक रेबेलियस पण ब्रँड असू शकतो, ओके, जसं हार्ली डेव्हिडसन किंवा वॉटेवर, जो त्याला आपण रेबेल ब्रँड म्हणतो, तो एक आर्किटाईप. तो आपल्याला काय आर्किटाईप हवा आहे, राईट? त्या आर्किटाईपमधलं आपलं मेसेजिंग बदलेल. तर सांग आपण या लाडूच्या ब्रँडसाठी काय आर्किटाईप असायला पाहिजे? मला रेबेल वाटतं, कारण का या अर्थाने की जेव्हा मला भूक म्हटलं किंवा मला काहीतरी क्रेविंग येते, तेव्हा मी आयडियली संध्याकाळी 4-5 वाजता मी काहीतरी मला चमचमीत खायचं आहे, तेव्हा मी हेल्दीकडे जायची इच्छा नाही होत, आणि आय एम ब्रेकिंग दॅट माय हॅबिट. सो आय एम थिंकिंग दिस एज अ रेबेल ब्रँड, की मला हवं तर मी लाडू खाणार. हां, हे माझा मेसेज. हे रेबेल इज किती असेल चांगलं नसेल, पण मला हा ब्रँड पर्सनॅलिटी द्यायचं की तुम्हाला हवं तेव्हा लाडू खा. तुम्ही जगाचं काय ऐकताय, तुम्ही तुमच्या बायकोचं काय ऐकताय की शुगर नका खाऊ कमी, तुम्ही तुझ्या आईचं काय ऐकताय की नाही लाडू एवढे नाही खायला पाहिजे, मला खायचंय तर मी खाणार. हा तुझा पर्सनॅलिटीचा एक स्पेस आहे. त्याच्यामध्ये म्हणणार तुम्ही खाणारच असाल तर हेल्दी खा, मग किती हवं तेवढं खा. सो तो आपण एक रिबेलियस एक क्रिएटिव्ह लेअर आणू शकतो. तो आर्किटाईप एकदा आणल्यानंतर आपलं कसं मेसेजिंग बघ कसं बदलतं त्याच ऑडियन्स, राईट? आणि मग त्याच्यानंतर कोणाशी आपण बोलतोय, म्हणजे हे एका फॅमिली, जर आपण ह्या फॅमिलीसाठी आपण टार्गेट करत असतो तर कोणाशी बोलतोय आपण? मदर्सशी बोलतोय किंवा फादरशी बोलतोय, जे डिसिजन मेकर्स आहेत, का स्ट्रेट यंगर जनरेशनशी बोलतोय, ते फिगर आउट करून कुठल्या मीडियमवरती जायला पाहिजे. असे आपण 4 वाजताचे लाडू विकू शकतो साधारण या केस स्टडीमध्ये. बट दिस इज द जर्नी, की हे कसं करायला पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये इम्पॉर्टंट हे पण आहे की आपण जेव्हा एक रेबेलियस किंवा कॉमिकल आर्किटाईप घेतो तेव्हा खूप सेन्सिटिव्हली करायला पाहिजे. आजचं जे इन्व्हायरमेंट आहे, कल्चर आहे, तिथे आपण काय बोलतोय त्याच्यावरती एक रिस्पॉन्सिबिलिटी असायला पाहिजे, राईट? एक एक्झाम्पल देतो. मध्ये खूप वर्षापूर्वी मी Airbnb एक ॲड केली होती, आणि फ्रंट पेज ॲड होती, आणि लिहिलं होतं फ्लोटिंग ऑन वॉटर. एक मस्त जागा होती पाण्यावरती, स्टिल्ट्सवरती, आणि ते म्हणत होते की तुम्हाला आवडेल का इथे राहायला. Airbnbचे प्रॉपर्टीज दाखवतात, राईट? आणि ग्रेट ॲड होती, आणि मी हे खूप लोकांना दाखवतो की ही ॲड काय वाटतं तुम्हाला, मस्त जागा आहे, जायला आवडेल. आणि मग मी अजून एक पेज दाखवतो की याच दिवशी, ज्या दिवशी ॲड याच दिवशी त्याच सुमारास हरिकेन हॅरी झाला होता US मध्ये, आणि न्यूजपेपरच्या फ्रंट पेजवरती पूर्ण एवढं पाणी आणि लोक फ्लोट करतायत, लिव्ह करतायत, थँक गॉड आय सर्वाइव्ड, असे हेडलाईन वगैरे आहेत. तर त्याच वेळेला तुम्ही ही ॲड टाकलं तर चुकीचं झालं. काय म्हणता तुम्ही? फ्लोटिंग ऑन वॉटरमध्ये तुम्ही जोक करताय त्याच्याबद्दल, आणि आय डोंट थिंक त्यांचं इंटेन्शन ते होतं. पण माझा म्हणण्याचा उद्देश हा आहे की आपण
त्यांचा उद्देश होता की मी दाखवतोय की किती चांगली जागा आहे, पण त्याच्यासाठी बाहेर काय चालू आहे जगात त्याच्यावरती टोन डेफ नका हो. बघा काय वाटेल लोकांना, बिकॉज लोकांचा रिस्पॉन्स इज नॉट ऑलवेज तुम्हाला काय सांगायचं. लोकांचा रिस्पॉन्स त्यांच्या मेंटॅलिटी आणि त्यांच्याबद्दल असतो, राईट. इवन आपण हे रेग्युलर रिलेशनशिपमध्ये सुद्धा म्हणतो, काही काही वेळेला लेट्स से मी तुझ्याशी बोलत असेल आणि तू एकदम माझ्यावरती चिडला, तर मी एकदम ऑफ गार्ड झालो की काय आज काय झालं, पण काही होऊ शकलं असतं. मे बी सकाळी तुझं कोणावर तरी भांडण झालं इथे येताना, मे बायकोवर भांडण झालं, मे बी तुला आज नाही काम करायची इच्छा, खूप तुझ्या डोक्यात वेगळे वेगळे गोष्टी असतात. हा एक अंडरस्टँडिंग इदर बिहेवियरल किंवा नॉन बिहेवियरल आणि कल्चरमध्ये गेलो तेव्हा लोक काय बोलतायत, कशाबद्दल प्रॉब्लेम आहे हे कळायला पाहिजे. इनफॅक्ट व्हेरी रिसेंटली मी म्हणतो की एक आता हल्ली खूप टॉक्सिक वर्क कल्चरबद्दल खूप काय काय येत आहे, तर त्याच्यामध्ये तुम्ही मे बी बघितलं असेल एक येस मॅडम म्हणून एक कंपनी आहे, तर त्यांनी एक म्हणजे म्हणजे मला अजून काही शब्द नाही, खूप स्टुपिड कॅम्पेन केलं की म्हणले की मला तुम्ही सांगा, तुम्ही सर्वे घेतला एम्प्लॉईजचा की तुम्ही खुश आहात का नाही, ओव्हरवर्क आहात का, स्ट्रेस्ड आहात का. ते म्हणले खूप स्ट्रेस, जे लोक म्हणले की खूप स्ट्रेस आहेत त्यांना ते म्हणले ठीक आहे मग घरी जा. ओके, लोक तर शॉक झाले. असं वाटतं तुम्ही लोकांना म्हणजे हे काय आहे, म्हणजे कोणी आयुष्यात कोणी एम्प्लॉई कधी सर्वे देणार नाही याच्यानंतर, राईट. आणि अनॉनमस सर्वे होता, तर मग कसं कळलं, तर लोक खूप काय काय बोलायला लागले आणि नंतर म्हणले नाही सॉरी असाच जोक्स. अरे यार, आत्ताच्या वेळेला तुम्ही हा जोक करू शकत नाही, हा 100%. तुम्ही मला किती डिबेट केलं ना तरी आत्ता जे चालू आहे, जे आपण, मला नावं नाही घ्यायची बिकॉज फॉर देअर ओन गुड, बट ब्रँड्समध्ये काय चालू आहे वर्क कल्चरमध्ये, कसं टाईप ऑफ टॉक्सिक वर्क कल्चरबद्दल खूप लोक बोलत आहेत, म्हणजे हेल्थ प्रॉब्लेम्स होत आहेत, डेथ होत आहे, खूप काय काय गोष्टी होत आहेत ज्याच्यामध्ये हे खूप कॉन्व्हर्सेशन खूप सेन्सिटिव्ह झाली आहे, राईट. तर ह्याच्यामध्ये तुम्ही असं खोटं काहीतरी जोक करणं इज व्हेरी इनसेन्सिटिव्ह. सो हे रेलेव्हन्स आहे. आणि लास्ट इज इंटेन्शनल. ओके, इंटेन्शनल म्हणजे की तुमच्या मेसेजिंगमधनं काहीतरी एक इंटेंट पाहिजे, ऑब्जेक्टिव्ह, काय तुमचा हेतू आहे, काय तुम्हाला इस्टॅब्लिश करायचं आहे, राईट. याच्यामध्ये फक्त आपण जर बोललो, जसं तू म्हणला की जस्ट सांगायला पाहिजे का मी बेस्ट आहे, काय मग मी काय करू, इंटेन्शन काय आहे, राईट. एक चांगलं कॅम्पेन होतं जे रिसेंटली केलं होतं, डव खूप चांगले कॅम्पेन केलं. डवनी एक रिअल ब्युटी कॅम्पेन केलं होतं. आत्ता आपण पूर्ण जेन AI, चॅट GPT, बार्ड टाईप ऑफ एरामध्ये राहतो, राईट. तर त्याच्याने काय होतंय की त्याच्यामध्ये एक प्रॉब्लेम पण आहे की खूप काय काय आपले बायसेस बाहेर येत आहेत, की ते म्हणले की जेन AI प्लॅटफॉर्मवरती गेला आणि म्हणलं ब्युटिफुल वुमन, तर कसे टाईपचे इमेजेस येतात, गोरीच व्यक्त दाखवले जाते. हां बरोबर. सी आता ते हा एक बायस आहे, करेक्ट, की तुला जे वाटलं हे तुझ्या ह्याच, पण द पॉइंट इज की असे दिसतात की थिन आहेत, म्हणजे पण रेग्युलर ब्युटिफुल विमेन असे दिसत नाहीत रेग्युलर, राईट. हे मॉडेल्स आहेत. तर डव म्हणलं की माझं इंटेन्शन आहे, मला हे डेफिनेशन बदलायचं. तर कसं बदलता येईल, जर आपण जास्ती फोटोज ब्युटिफुल वुमेनचे, आणि त्यांनी एक कॅम्पेन केलं की द रिअल डव ब्युटी असं काहीतरी, तसे जर आपण फोटोज अपलोड केले किंवा तसे जर हे केले, शूट्स केले, तर आपण जेन AIला चेंज करू शकतो त्याच्या बायस्ड आन्सरमध्ये. वाव, म्हणजे हे काय डीप थॉट आहे. आपण, इट्स नॉट ओनली अ कॅम्पेन, इट्स नॉट ओनली अ मेसेज, ह्याच्यामध्ये ते पूर्ण सोसायटी आणि कल्चरल माइंडसेट बदलायचा प्रयत्न करत आहेत, की पुढे जेव्हा तुम्ही ब्युटिफुल वुमन लिहाल तेव्हा ॲक्च्युली जे खरं ब्युटी आहे ते दिसायला पाहिजे, जे आम्हाला बदलायचं आहे. आमचं इंटेन्शन आहे डवमध्ये की आम्ही ब्युटीची डेफिनेशन बदलणार आहे, नॉट दिस तुझे म्हणलास ते एकदम मॉडेल टाईप ऑफ, हे नाही आहे. म्हणजे हे पण एक ब्युटी आहे, पण वेगळे पण ब्युटीचं एक डेफिनेशन असू शकतं, ते आम्हाला दाखवायचं आहे. सो व्हॉट अ इंटेंटफुल कॅम्पेन. सो जर तुमचे मेसेजेस जे काय तुम्ही ब्रँडचं खूप सिम्पल असतील, विच मीन्स इझी टू अंडरस्टँड. सगळ्यात सिम्पल मेसेज सांगतो, पेटीएम करो. मला खूप आवडतो पेटीएम करो ही टॅगलाईन. याच्यापेक्षा म्हणजे एवढी सिम्पल टॅगलाईन मी रिसेंटली, इट्स माय फेवरेट. कारण पेटीएम करो ह्याच्यामध्ये सगळं सांगितलं जातं. दॅट्स देअर टॅग. काय करा, पेटीएम करा. कशासाठी? पे करायसाठी. नावातच आहे, सगळा मेसेज 2 शब्दात कळून येतो. पेटीएम, कारण मग ते गाणं पण आहे. सो इट्स इझी टू रिमेंबर की पेटीएम करो. सो दॅट इज अ सिम्पल मेसेज, एकदम सिम्पल. त्यानंतर रेलेव्हंट, विच मीन्स टोन डेफ नाही. बघा आजूबाजू काय चालू आहे, लोकांचं काय साधारण काय सिच्युएशन आहे, त्याच्याप्रमाणे जर जोक करणं असेल तर टेस्टफुली करा. तुम्ही तुमच्या मित्रांमध्ये नाही करत आहे, तुमच्या ऑडियन्समध्ये करत आहे, बिझनेस आहे, राईट. आणि तिसरं म्हणजे इंटेन्शनल. तुमचं काय इंटेंट आहे, तुम्हाला काय चेंज करायचं आहे वर्ल्डमध्ये, तुमच्या कॅटेगरीमध्ये काय चेंज करायचं आहे. कारण जर तुम्ही असाच एक ब्रँड काढला, की आता हल्ली कॉफी खूप विकली जाते, ठीक आहे, चला आपण एक कॉफी शॉप काढू. का? खूप मोठा बिझनेस आहे. काय डिफरंट असेल? काही नाही, आपण कॉफी विकायचं. मग तुमचा ब्रँड आहेच नाही. फर्स्ट डेफिनेशन वेगळापणा, माझा वेगळापणा नाही आहे, सगळे करतायत, मला या बिझनेसमध्ये घुसायचं आहे तर मी करतोय. या अशा ब्रँड्सला ब्रँड करणं खूप अवघड आहे, पण आपला एक वेगळा
अप्रोच असेल कॉफी बनवण्यामध्ये, आपला एक वेगळा पॉईंट ऑफ व्ह्यू असेल, मग तो आपला इंटेन्शन आहे की आम्ही कॉफी अशी बनवतो त्यामुळे आमच्याकडे चांगलं आहे. मग हा मेसेज होतो. अदरवाईज तुम्ही जर बाकी सगळे लोक करतायत तेच तुम्ही करणार असाल तर, आणि तुमच्या आणि दुसऱ्यांमध्ये काहीच डिफरन्स नसेल, तुम्ही ब्रँड बिल्ड करू शकता, पण खूप अवघड आहे, खूप अवघड आहे. इथे तुम्हाला स्टोरी टेलिंग, फंक्शन ऑफ मनी, किती तुम्ही लवकर लोकांपर्यंत पोहोचू शकता, फर्स्ट मूव्हर ॲडव्हान्टेज, हे सगळं होतं. तर जेवढं डिफरन्स कमी किंवा जेवढे युनिक पॉईंट ऑफ व्ह्यू नाही आहे तेवढेच पैसे मार्केटिंगमध्ये वाढणार. राईट. अर्थात म्हणजे दॅट्स हाऊ इट इज. सो ते बघायला. आणि एक महत्त्वाची गोष्ट तू मगाचपासून बऱ्याचदा गेलो होतोस, जी मला खूप इम्पॉर्टंट वाटते आणि ज्याच्याबद्दल आपण थोडं अजून डिटेलमध्ये डिस्कस करूया. इम्पॉर्टन्स ऑफ स्टोरी टेलिंग. स्टोरी सांगणं हे किती इम्पॉर्टंट आहे आणि छोट्या बिझनेसना पण ते इम्पॉर्टंट आहे का? आणि जर ते नाही नीट सांगितलं तर काय पद्धतीने ते मॅटर करतं? म्हणजे मला एक्झाम्पल घेऊन वाटतं ह्याच्याबद्दल बोला. म्हणजे मला सरप्रायझिंग वाटतं की टाटा आणि अंबानी हे दोन्ही ॲज अ बिझनेस फॅमिलीज दे आर ह्यूज ब्रँड्स. म्हणून टाटा आणि रिलायन्स असेल, जिओ असेल, हे खूप मोठे ब्रँड्स आहेत. पण जेव्हा टाटाचा काहीतरी ॲज अ बिझनेस म्हणून विक्ट्री होते तेव्हा ते नॉर्मल माणसाला पण ती आपली विक्ट्री वाटते, ती भारताची विक्ट्री वाटते. पण जेव्हा जिओ जिंकतं किंवा रिलायन्स जिंकतं तेव्हा लोकांना नाही वाटत की आपलं, लोकांना त्याला अंबानीला पैसे मिळाले. ह्या पद्धतीने त्याच्याकडे हे केलं जातं. पण याचा हे रिझल्ट जे टाटाला मिळतं का मिळतं, राईट? त्यांचं ऑफकोर्स ब्रँडिंग, कम्युनिकेशन, त्यांचं जे काय ते करतायत, ते कसं स्वतःबद्दल बोलतात याच्याबद्दल सुद्धा मिळतं. बट जास्ती करून त्यांच्या ॲक्शन्सबद्दल सुद्धा मिळतं. ते असे आहेत, दे ॲज अ फॅमिली, ॲज अ कंपनी, तिकडचे सगळे लोक तसे आहेत. मी ॲक्च्युली इनफॅक्ट कोणाला तरी जस्ट म्हणत होतो की जेव्हा लोक टाटा कंपनीमध्ये जॉईन करतात तेव्हा असे मोठे मोठे लिंक्डइन पोस्ट लिहितात. खूप त्यांना म्हणजे खूप प्राऊड फिलिंग असतं, मी टाटामध्ये आता काम करणार आहे. देर इज अ इनेट थिंग. असं आपण प्रत्येक कंपनीमध्ये नाही, जेव्हा नवीन कंपनी झालं की एवढे 2-2 पॅराग्राफ लिहिले की ह्या इन्स्टिट्यूशनला मी जॉईन करायचं आहे, याच्यामध्ये एवढा विश्वास आहे, याच्यामध्ये मी एवढं लुक फॉरवर्ड करतो आहे, असं नाही बोलत लोक, पण आता बोलतात. सो आय थिंक दॅट इट्स अ रिझल्ट ऑफ खूप छोटे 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 ॲक्शन्स आणि कम्युनिकेशन. बट ॲक्शन्स वर लीडिंग द कम्युनिकेशन. ते फक्त बोलले नाही, त्यांनी दाखवलं, राईट? आय मीन असे रतन टाटांबद्दल सुद्धा केवढे स्टोरीज आहेत, वे यू लुक ॲट स्ट्रे डॉग्स, की त्यांनी टाटा हाऊसमध्ये जागा केली त्यांच्यासाठी. त्यांचं पर्सनॅलिटी असं होतं. सो प्रत्येक ह्याच्यामध्ये म्हणजे टाटाचं ब्रँड पर्सनॅलिटी जे आहे त्यांच्या कम्युनिकेशनबद्दल, तीच पर्सनॅलिटी त्यांच्या लोकांमध्ये, त्यांच्या फाउंडरमध्ये, त्यांच्या फॅमिलीमध्ये, प्रत्येक त्यांच्या ॲक्शनमध्ये, ते कसे बिझनेस चालवतात तशामध्ये, हे सगळ्या गोष्टींचा रिझल्ट तो ब्रँड आहे. सो ही एक खूप खरी स्टोरी आहे. आपण सिम्बॉयसिसबद्दल सुद्धा बोललो आहे, खरी स्टोरी आहे की याच्याबद्दल होतं. पण जेव्हा स्टोरी टेलिंग आपण म्हणतो तेव्हा आपण कॉन्सन्ट्रेट, आपण आता ह्याच्यामध्ये गृहीत धरू की स्टोरी तुमच्याकडे ऑलरेडी आहे, एक honest story स्टोरीमध्ये आहे. तेच मला, सॉरी कट करतोय, कारण का लोकांना असं वाटतं स्टोरी टेलिंग म्हणजे एक फिक्शनल स्टोरी तयार करायची, एक खोटी स्टोरी बिल्ड करायची आपल्याला. हे बघा, खोटी स्टोरी असू शकते. इट्स नॉट इम्पॉर्टंट की ती स्टोरी खरी आहे का खोटी आहे. ओके, त्या स्टोरीचा आउटकम काय आहे आणि तो आउटकम तुमचा रिझल्ट आहे का, जो तुम्हाला ब्रँडसाठी हवा आहे, आणि देन डज इट फिट. जेव्हा तुम्ही म्हणला रिव्हर्स इंजिनिअरिंग, मी एक आय टेल यू एन एक्झाम्पल की खोटी नाही म्हणणार, बट जी तुमची स्टोरी नाही अशी पण असू शकते. आता एक स्टोरी आहे डॉक्टर मुजुमदारांची, जी मी ऑलरेडी म्हणलं, ज्याच्यामध्ये ती खूप खरी स्टोरी आहे, त्याच्यावरती बेसिस फॉर्म झाला आहे त्या ब्रँडचा, आणि मग त्याच्यामुळे हा रिझल्ट येतो की लोक सिम्बॉयसिसला रेकमेंड करतात, किंवा दे स्टील लुक्ड ॲट एज टॉप 3, टॉप 1, आणि आता तर खूप जास्ती ग्रो करत आहेत इंटरनॅशनली सुद्धा. तर ते एक आहे. बट फॉर एक्झाम्पल एक गोडायवाची स्टोरी, गोडायवा चॉकलेट जे आपण ड्युटी फ्रीमध्ये बघतो, तर त्याची स्टोरी, राईट? त्याची स्टोरी काय आहे की आय थिंक 14 का 15 सेंचुरीमध्ये एक एक अर्ल होता, म्हणजे त्याचे अर्ल होता जो डिक्टेट करायचा की त्याचे ज्या सिटीमध्ये जे लोक आहेत ते किती टॅक्स द्यायला पाहिजे. आय थिंक त्या सिटीचं कोव्हेंट्री, इंग्लंड सिटी होती. ओके, त्याच्याने किती टॅक्स द्यायला पाहिजे, आणि तो खूप टॅक्स करायचा त्याच्या लोकांना. आणि त्याची जी बायको होती, लेडी गोडायवा, त्याची जी बायको होती तर ती खूप चांगली होती, आणि तिला हे खूप ऑलवेज त्रास व्हायचा की आपण एवढ्या लोकांना का, म्हणजे आत्ताचं जे तेव्हा चालू होतं त्याच्याप्रमाणे का आपण लोकांना एवढं टॅक्स करतोय, थोडं लगान टाईप फील येईल. बट एनिवेज, काय एवढं आपण टॅक्स करतोय. लगानमध्ये जी ॲक्ट्रेस आहे ना, ती खूप तिच्यासारखी आहे, ती म्हणजे जी त्यांना हेल्प करते ती. बट एनिवेज, सो लेडी गोडायवा म्हणते तिच्या नवऱ्याला, ही इज अन अर्ल, सो त्याला म्हणते की टॅक्स कमी कर. तो म्हणतो की नाही करणार, तो असाच आहे, तो असाच ॲरोगंट आहे. म्हणलं एक काम कर, तू जेव्हा पूर्ण तुझे सगळे कपडे काढून जेव्हा बाहेर जाशील ना, विलेजमध्ये, आपल्या टाऊनमध्ये जर गेलीस, तर मी टॅक्स कमी करेन, चालेल? म्हणली चालेल, करते. आता कसं करणार? ती काय म्हणली, ती आदल्या दिवशी गेली सगळ्यांच्या घरी आणि सगळ्यांना सांगितलं की मी उद्या या वेळेला येणार आहे माझ्या घोड्यावरती, आणि मी काही कपडे घालणार, तुम्ही बघू नका, मी तुमच्यासाठी करते.
कारण हे जर मी केलं तर तुमचे टॅक्सेस कमी होतील. लोकांना एक आउटकम दिला त्या स्टोरीबद्दल, की तुम्ही जर बाहेर बघितलं नाही तर मी हे करू शकेन, कारण मी नाही कपडे घालणार आहे, आणि जर मी नाही घातलं आणि हे केलं तर माझा नवरा तुमचे टॅक्स कमी करणार. तर म्हणलं ग्रेट, किती किती चांगली हे आहे लेडी गोडावा. नेक्स्ट डे ती आली आणि शी वेंट थ्रू द टाउन ऑन हर हॉर्स. मोठे केस होते तिचे आणि काही कपडे नव्हते घातले, आणि त्या हॉर्सवरून तिचं राईड करत गेली टाउनमध्ये आणि परत आली, आणि तिच्या नवऱ्यानी ते टॅक्स कमी केलं. ग्रेट. आता मी तुम्हाला हे सांगितलं आहे, आता बघा गोडावा चॉकलेटचा लोगो, तिचे बाई, आणि तिने काही नाही घातलेलं, आणि तिचे केस आहेत, एका घोड्यावरती. आत्ता मे बी आपण बघितलं नसेल, आता मी स्टोरी सांगितल्यानंतर मे बी जे लोक हे बघतायत ते जाऊन बघतील त्यांच्या फ्रीजमध्ये किंवा वेळेवर चॉकलेट ठेवले की अरे हाच लोगो आहे. पण ही जी स्टोरी आहे ती काय या ब्रँडची नाही आहे. या ब्रँडला ही स्टोरी सांगायची होती, पण महत्त्वाचं हे नव्हतं की ही स्टोरी इंटरेस्टिंग आहे. महत्त्वाचं हे होतं या स्टोरीमधनं काय प्रूव्ह होतं, ट्रस्ट. तिने ट्रस्ट केलं त्याच्या लोकांना की तुम्ही बघणार नाही, हे ट्रस्ट होतं. ॲक्च्युली स्टोरीचा पॉईंट तो आहे की जेव्हा मी लोकांना सांगितलं खिडकीमधनं बाहेर बघू नका, दरवाजा उघडं मग बघू नका, ट्रस्टमुळे. मग गोडावा चॉकलेटमध्ये काय, ट्रस्ट. सगळ्यात हायजेनिक इन्ग्रेडियंट्स आम्ही जसं बनवतो, आमचं क्वालिटी तुम्ही प्रत्येक वेळेला गोडावा घेताना ट्रस्ट करू शकतो, ह्याच्यामुळे आपण करतो. तर ती स्टोरी त्यांची नाही आहे. स्टोरी मे बी खोटी पण असेल, मला माहीत नाही, बिकॉज ती मेडअप स्टोरी आहे का खरी, पण त्याच्यामध्ये देर इज सम डेटा टू शो की हे खरी स्टोरी आहे. बट पॉईंट असा आहे की हे जे फाउंडर्स आहेत गोडावाचे, ते जाऊन त्यांनी एक स्टोरी सापडवली ज्याच्यामुळे त्यांचा रिझल्ट मिळत होता. बिकॉज त्यांनी डिसाईड केलं की मला जर ह्या इंडस्ट्रीमध्ये चॉकलेट विकायचं असेल तर मला ट्रस्टवरती विकायचं. ओके, चला आपण एक ट्रस्टवरती स्टोरी आपल्याकडे आहे का, आहे, बाहेर आहे का, अरे ही स्टोरी खूप चांगली आहे, ही का नाही घेऊ, मग ह्याचंच नाव ठेवू, गोडावाच नाव ठेवू कंपनीचं. ग्रेट. स्टोरी आपल्या कंपनीच्या DNA मध्ये डीप रूटेड राहील. किती डेकेड्स नंतर, वर्षानुवर्ष, जेव्हा आपले पुढचे लोक जेव्हा ही कंपनी चालवतील तेव्हा या नावामुळे त्यांना कळेल की बस ही कंपनी चालू झाली आहे ट्रस्टवर. तुम्ही काही करा, बट ॲक्शनमध्ये, तुमच्या प्रॉडक्टमध्ये, तुमच्या लोकांमध्ये ट्रस्ट कधी नका घालू, बिकॉज ह्याच्यावरती हे नाव आहे आपलं. हे खूपच मला इंटरेस्टिंग वाटलं की म्हणजे जेव्हा मी आता दुसऱ्या मुद्द्यावरती येतो की ब्रँड नेम ठरवायचं असतं लोकांना, तेव्हा तुम्हाला काय एंड रिझल्ट हवा आहे हे ठरवून त्याच्याला अलाइन्ड स्टोरी तुम्ही शोधू शकता किंवा स्टोरी क्रिएट करू शकता, आणि त्याचं मॅनिफेस्टेशन तुमच्या लोगोमध्ये, तुमच्या नावात येऊ शकतं, जेणेकरून तुम्हाला जे म्हणायचं आहे किंवा जे तुम्हाला पोहोचवायचं आहे ते तुमच्या DNA मध्येच एनग्रेव्ह होऊ शकतं अगदी स्टार्टपासून. म्हणजे कारण मगाशी ते जे विचारलं की सुरुवातीला काय केलं पाहिजे, सुरुवातीला ह्याला पैसे नाहीत लागत, हे करायला पैसे नाहीत लागत, ह्याला फक्त इंटेंट लागतं, म्हणजे मला हे करायचं आहे. आणि हे आता एक झालं की हे आता सगळं आपण अगदी परत कोअरबद्दल बोलतोय, आपण ब्रँड पोझिशनिंगबद्दल बोलतोय. पण हे जे तुम्ही ब्रँड पोझिशनिंग केलं, म्हणजे फॉर एक्झाम्पल टाटानी, JRD टाटानी केलं असेल, नंतर रतन टाटानी केलं असेल, ते एक ब्रँड पोझिशनिंग केलं त्यांनी, त्यांचं जे होतं, पण ते पर्क्युलेट म्हणजे ते सगळ्या एम्प्लॉईजपर्यंत, तुमच्या सगळ्या, कारण का एका पॉईंटनंतर ब्रँड तुमचा मोठा होणार आहे. तुम्ही सुरुवातीला मे बी छोटं दुकान असेल, पण अल्टिमेटली जेव्हा त्याचे 100 लोक, 200 लोक, 1000 लोक, लाख लोक जेव्हा रिप्रेझेंट करणार आहेत, आता टाटा भारतातला वन ऑफ द बिगेस्ट एम्प्लॉयर आहे, त्यांचे 5-6 लाख लोक आहेत भारतात जे टाटाचे एम्प्लॉईज आहेत, स्टील द ब्रँड व्हॅल्यू इज इंटॅक्ट, स्टील तो ब्रँड त्याचसाठी ओळखला जातो. पण बऱ्याचदा मोठा होत जातो. बरेच जण म्हणजे आमच्याकडे जेव्हा नवाव्यापारमध्ये आम्ही वेगवेगळ्या उद्योजकांशी बोलतो, त्यांनी ही भीती दाखवली की जेव्हा मोठं होतं ना त्यावेळेला मला माझा ब्रँड डायल्यूट नाही करायचा आहे, मला माझा ब्रँड डायल्यूट नाही करायचा, असं बऱ्याचदा म्हटलं जातं. त्याच्यासाठी काय काळजी घेतली पाहिजे अँड हाऊ टू कम्युनिकेट धिस ब्रँडिंग टू युअर एम्प्लॉईज? आणि आय थिंक हे खूप इम्पॉर्टंट सब्जेक्ट आहे, म्हणजे हे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. बिकॉज आपण जेव्हा म्हणतो ब्रँडिंगबद्दल, तेव्हा आता 10 वर्षापूर्वी किंवा आता 10, आय थिंक मी जास्ती मोठा आलो, आता 15 वर्षापूर्वी किंवा 20, तर तेव्हा जेव्हा PR व्हायचं किंवा काही कॅम्पेन असायचं, तेव्हा आपलं इकॉनॉमिक टाइम्स, टाइम्स ऑफ इंडिया, पुण्यामध्ये सकाळ, जे सगळ्यात मोठी लीडरशिप होती, इथे येणं इज लाईक अ बिग थिंग, की बस आम्हाला तिथे यायचं आहे बिकॉज रीच एवढा आहे. आजच्या काही इन्फ्लुएन्सर, सोशल मीडिया, काही आणि खूप वेळा ह्या रीचपेक्षा डबल ट्रिपल जास्ती रीच असतो त्यांचा, एंगेजमेंट सुद्धा जास्ती असतं, शेल्फ लाईफ जास्ती असतं. पेपर सकाळी येऊन संध्याकाळी जातो, हे संध्याकाळी वाचत नाही आपण, बट सोशल मीडियामध्ये हे राहतं, त्याचं शेल्फ लाईफ जास्ती आहे. हे सगळ्या गोष्टी आज आहेत. तर त्याच्यामध्ये आपलं जे मीडिया मिक्स आहे, जे आता मीडिया मिक्समध्ये कुठले आपण मीडिया वापरतो, हे खूप बदललं आहे हल्लीच्या काळात, आणि हे याच्यावरती आपण विचार करायला, इथे सुद्धा खूप आपल्याला पैसे नाही लागत, अंडरस्टँडिंग आणि थिंकिंग लागतं. म्हणजे काय, माझ्याकडे जर 10 लोक असतील तर हे 10 लोक पण मीडिया आहेत. आज सगळ्या इंस्टाग्रामवरती आहेत,
सगळे ट्विटरवरती आहेत किंवा असतील, इंस्टाग्रामवरती असतील, लिंक्डइनवरती असतील. तर हे माझे मीडियम आहेत, हे माझे छोटे छोटे सखा आहेत इन अ वे. आणि ॲक्च्युली हे जे लोक बोलतील माझ्या कंपनीबद्दल त्याला जास्ती क्रेडिबिलिटी आहे, बिकॉज हे लोक काम करतात. जो कोणी जाऊन माझ्या कंपनीमधून सांगितलं हे प्रॉडक्ट बकवास आहे तर मी गेलो, तर आमच्या म्हणजे आपल्या इथे काम करून म्हणतात त्या प्रॉडक्टमध्ये विश्वास नाही, तर का कोणी कोणाला दुसऱ्याचं ऐकायला पाहिजे? ॲब्सोल्युटली. राईट. सो हे खूप इम्पॉर्टंट आहे. सो त्याच्यामध्ये आपल्याला जे काय आपण विचार केला आहे की आपण आत्तापर्यंत बोललोय आपल्या कॉन्व्हर्सेशनमध्ये की कम्युनिकेशन आणि मेसेज कसं डिफाईन करायला पाहिजे. आता आपण एक्सप्रेशनबद्दल बोलतोय, कसं सांगायला पाहिजे. याच्यामध्ये आपले जेवढे एम्प्लॉईज असतील त्यांना एक कन्सिस्टन्सी, की कोणालाही विचारलं, मी आधी तुला म्हटलं 2 को-फाउंडरबद्दल, बट कोणालाही विचारलं फ्रॉम CEO टू असोसिएट लेवल टू इवन युअर ऑफिस सपोर्ट स्टाफ, दे शुड हॅव अन अंडरस्टँडिंग ऑफ दिस ब्रँड मेसेज, की तुमचा ब्रँड काय आहे त्यांच्या लँग्वेजमध्ये. त्यांच्या लँग्वेजमध्ये, राईट. फॉर एक्झाम्पल आमच्या ऑर्गनायझेशनमध्ये मेसेजिंग खूप बोललं जातं, तर ऑब्व्हियसली मला ॲज आमच्या डिरेक्टर्सला किंवा लिडरशिपला तर मेसेजिंगबद्दल सारखं सांगणं, रिएन्फोर्स करणं, कॉन्व्हर्सेशन्स करणं त्याच्याबद्दल हे खूप इम्पॉर्टंट असतं इंटरनल कम्युनिकेशनसाठी. बट तुम्ही आमच्या सपोर्ट स्टाफला जरी विचारलं तरी त्यांनी सांगायला पाहिजे की माहीत नाही एक्झॅक्टली काय करतात, काहीतरी मेसेजिंगमध्ये करतात. ठीक आहे, त्यांच्या लँग्वेजमध्ये त्यांच्याप्रमाणे त्यांनी सांगितलं. पण इथे जे कन्सिस्टंटली होतं आहे, बिकॉज आपण ॲज अ पर्सन आपण किती लोकांना आपल्या कंपनीबद्दल सांगत असतो. इनफॅक्ट कॉन्व्हर्सेशन जर आपण परत सोसायटीमध्ये बघितलं तर जास्ती करून आपण कुठल्याही मित्राला 10 वर्षांतर 5 वर्षांतर कुठल्याही नेटवर्किंग इव्हेंटला गेलो किंवा लग्नाला गेलो जिथे 10 लोक असेच कधी कधी 1 वर्षातनं किंवा 10 वर्षातनं एकदा भेटतात, असे भेटतात, तेव्हा पहिलं काय विचारत, काय करतोस तू? हा युजली पहिला असतो. कुठे काम करतोय सध्या? आपल्याला एक परफेक्ट ऑपॉर्च्युनिटी आहे इथे, काय करतात ते, अमुक तमुक, काय करतात अमुक तमुक. आता ह्या क्वेश्चनला तो जो माणूस आहे तो काय आन्सर देणार हे तू कंट्रोल करू शकतोस जर तू आत्तापासून ते रिएन्फोर्समेंट चालू केलंस तुझ्या टीमबरोबर. बिकॉज जेव्हा तो माणूस म्हणेल 4-5 लोकांसमोर की अमुक तो हे करतं, तेव्हा ते लोक डिसाईड करतील की अरे मग मी पण बघायला पाहिजे. ओके, ते ॲडव्हर्टायझिंग आहे, दॅट्स मेसेजिंग, दॅट्स कम्युनिकेशन, दॅट्स ब्रँडिंग, ट्रूली ब्रँडिंग, दॅट्स PR ॲक्च्युली, बिकॉज कोणाला पैसे पण नाही दिले. अर्न्ड रेप्युटेशन, राईट. सो हे करण्यासाठी इंटरनल कम्युनिकेशन खूप इम्पॉर्टंट असतं. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा इंटरनली आपण सांगतो की आपला ब्रँड ह्याच्यासाठी आहे, आपला ब्रँड ट्रस्टसाठी आहे किंवा आपला ब्रँड क्वालिटीसाठी आहे, आपला ब्रँड फ्लेक्सिबिलिटी आहे, आपण खूप ट्रस्टसाठी बोलतो, आम्ही वेगळे हे देतो. बट जेव्हा हे आपण सांगतो तेव्हा नॉट ओनली डज इट हेल्प की लोक किंवा आपले एम्प्लॉईज त्याच्याबद्दल बोलू शकतात, बट इट ऑल्सो हेल्प्स ॲज अ फिल्टर, इट हेल्प्स ॲज अन अलार्म, अलर्ट, SOS, की जेव्हा एक एम्प्लॉई बघतो काहीतरी होतं ऑर्गनायझेशनमध्ये ट्रस्टवर्दी नाही आहे, तो पटकन हातवरती करून सांगेल नाही हे नाही आहे, हे आपण नाही होत, हे आपण नाही होत. करेक्ट. दिस इज वेअर आपला एम्प्लॉईज आपला ब्रँड प्रोटेक्ट करायमध्ये खूप मदत करतात की नाही हे नाही होऊ शकत, जर आपण ट्रस्टवर्दी हे नाही करू शकत किंवा आपण फ्लेक्सिबल असेल तर हे नाही करू शकत. इथे तुम्ही तुमच्या एम्प्लॉईजला एम्पॉवर करता, कारण तुम्ही त्यांना सांगता आपण काय आहोत, एम्पॉवर करता की ते पॉईंट आउट करतील जिथे ते आपलं चूक आहे. कारण आपण परत बोलू ब्रँडिंगबद्दल, ब्रँडिंगचं सोशल मीडिया आणि ॲडव्हर्टायझिंग आणि हे खूप नंतर येतं. ब्रँडिंग इज अबाउट युअर प्रॉडक्ट, अबाउट युअर बिझनेस, अबाउट युअर कल्चर, तुम्ही कसं तुमचा बिझनेस चालवता. तेव्हा हे जेव्हा तुमचे सगळे पोलीस तुम्ही करताय क्रिएट इंटरनली, युअर ब्रँड पोलीस, जे पॉईंट आउट करू शकतात हे चुकीचं आहे, हे आपण नाही असं काम करू शकत, हे आपण नाही करू, हे आपल्या व्हॅल्यूजच्या अगेन्स्ट आहे, हे आपल्या पर्पजच्या अगेन्स्ट आहे, हे आपल्या ब्रँड डेफिनेशनच्या अगेन्स्ट आहे, तर तुम्ही तुमच्या ऑर्गनायझेशनला मदत करताय की एका स्ट्रेट लाईनवरती करू शकता आणि तो जो आपला प्लॅन होता ना आपल्या रिझल्टपर्यंत पोहोचायला, तिकडनं डिव्हिएशन कमी करतोय प्लस लोकांच्या मदतीने. 2 पद्धतीने इंटरनल कम्युनिकेशनला हेल्प होते. एक म्हणजे तुमचे मीडियम्स, दुसरं म्हणजे तुमचीच कंपनी लाईनमध्ये ठेवणं त्या ब्रँडच्या रिझल्टच्या टुवर्ड्स, जे आपण प्लॅन केलं होतं ना आधी, जेव्हा कंपनी चालू केली तर हा रिझल्ट हवा आहे, त्या रिझल्ट नॉर्थ स्टार आहे तुझा, तिथे जायला एकटा एक फाउंडर किंवा एक लिडरशिप करू शकतात छोट्या टीममध्ये. बट जेव्हा टीम मोठी होते 100, 2000, 2 लाख लोक, आय थिंक इन्फोसिसमध्ये किंवा टेक महिंद्रामध्ये 1 लाख लोक, तर जेव्हा असे एवढे लोक होतात तेव्हा तुला खूप जास्ती लोक लागतात ती ट्रेन स्ट्रेट ठेवायला. बरोबर. हे आपण क्रिएट करतोय हे करून. सो दॅट्स वाय ब्रँडिंग इज इम्पॉर्टंट इंटरनली, नॉट ओनली फॉर ब्रँडिंग बट टू ऑल्सो आपल्याच लाईनवरती ठेवायला. किती इम्पॉर्टंट आहे ना की आपलेच लोक एका पॉईंट नंतर म्हणजे मी बऱ्याचशा ब्रँडसोबत काम करताना हे बघितलं आहे की जे एस्पेशली जेव्हा मी चित्रांसोबत काम करत होतो तेव्हा तिथले म्हणजे सर हे आपल्याला सोबत नाही बरं का, हे आपण नाही केलं पाहिजे, हे आपण नाही बोललं पाहिजे, किंवा हे चांगलं केलं, ह्या आपल्याला ह्या पद्धतीने त्यांचं लक्ष असतं पॉलिसिंगबद्दल. ही आपली लँग्वेज नाही, हे लक्षात येतं लोकांना जर तुम्ही तो ब्रँड पर्क्युलेट केला असेल लोकांमध्ये. तर
आपण एक्सपेन्शनबद्दलच बोलतोय, तेव्हा एक झालं इंटरनल टीमला सांगणं. बऱ्याचदा ब्रँडिंगसाठी ना एक्सटर्नल टीम्स येतात, म्हणजे मार्केटिंग टीम येते किंवा डिझायनिंग टीम येते, कम्युनिकेशन टीम येते. त्यांना सांगताना बऱ्याचदा तिथे गडबड होते किंवा बऱ्याच कंपन्यांमध्ये एजन्सीच सांगतात तुमचा ब्रँड काय. हा घोटाळा कसा टाळावा, म्हणजे हाऊ टू वर्क अपॉन दीज, बिकॉज दिस इज अ व्हेरी क्रिटिकल पॉईंट ऑफ टाईम इन द एक्सपान्शन. तसं आपण बिझनेस प्रोसेस किंवा आपण काय विकतो प्रॉडक्ट त्याचं डेफिनेशन किंवा आपल्या कंपनीचं कल्चर, वर्किंग स्टाईल, हे सगळ्या गोष्टी आपण डॉक्युमेंट करतो. एम्प्लॉय हँडबुकचं लोक करतात. तसंच ब्रँड हँडबुक पण करायला पाहिजे आपण. म्हणजे त्याला आम्ही म्हणतो ब्रँड मॅनिफेस्टो किंवा एक POV, ज्याच्यामध्ये आपण सगळं डॉक्युमेंट करून ठेवायचं, ही गोष्टी लिहून ठेवायच्या की असं आहोत आपण. कारण कसं होतं ना, फाउंडरच्या मूडप्रमाणे सुद्धा ब्रँड नाही बदलायला पाहिजे. वाव. आणि असं असं होतं काय काय की नाही आपण हे होत लोक उडायला आपण माझ्यामध्ये होतं काहीतरी चांगलं होतं, लोक म्हणतात अरे तुम्ही किती क्रिएटिव्ह आहात, मग एकदम मी उडायला लागतं, हां आता आम्ही क्रिएटिव्ह. नाही नाही नाही, एक सेकंड, आपलं काय आहे ब्रँड, आपण कुठे करतोय, परत आपल्याला ह्याच्यावरती यायला लागतं. काही काही आपल्या एक्सेप्शनल गोष्टी असतात, काही काही चुका पण असतात, बट यू नीड टू बी एबल टू बॅलन्स. मग ह्याच्यासाठी आपण डॉक्युमेंट केलं तर खूप इम्पॉर्टंट आहे. लोक का त्यांचे व्हॅल्यू स्टेटमेंट्स आणि व्हॅल्यू प्रॉपोजिशन जेव्हा म्हणतो आपण स्पेस ब्रँडिंग, ऑफिस ब्रँडिंग मध्ये का सगळीकडे व्हॅल्यूज लावलेले असतात, लोक विसरतात का कसं वागायचं. का आपण लावतो आपल्या डेफिनेशनवर? कारण आपण लावतो बिकॉज ते रिइन्फोर्स व्हायला पाहिजे. सारखं आपण बघतो तेव्हा ते डोक्यात सिमेंट व्हायला, DNA मध्ये जायला पाहिजे, राईट. आपण उठलं, तू कधी, मी असं म्हणायचो आधी जेव्हा आपण काम करायचो की कुठल्या गोष्टी तुला मी रात्री 2 वाजता झोपेत नव्हते तरी तू सांगशील मला, जे तू खरंच इमर्स केले, जे खरंच बिलीव्ह केले, जे सारखे तुला रिइन्फोर्स झालेत. सो हे खूप इम्पॉर्टंट आहे. अदरवाईज तुम्ही तुमच्या मूडप्रमाणे ब्रँड नाही बदलू शकत याला. आणि हा पण एक प्रॉब्लेम आहे. खूप एजन्सीज सांगतील की आमचा क्लायंट सारखा गोलपोस्ट हलवत असतो आणि आम्हाला शोधायला लागतं की आज काय असणार गोलपोस्ट, आज आज परफॉर्मन्स आहे का, आज रेप्युटेशन आहे का, आज क्रिएटिव्ह हवं आहे त्याला का, आज त्याला कलरफुल हवं आहे, माहीत नाही, बदलत राहतं. आणि असे क्लायंट्स बरोबर वन म्हणजे काम करणं अवघड किंवा ऑलमोस्ट ॲट टाइम्स इम्पॉसिबल आहे. बट दुसरी गोष्ट म्हणजे त्या कंपनीला अवघड होईल ब्रँड बिल्ड करण्यामध्ये. कारण ब्रँड कन्सिस्टन्सीबद्दल सुद्धा आहे ना, तुम्ही सारखं बदला. मग त्यामुळे ते डॉक्युमेंट इम्पॉर्टंट आहे. जेव्हा तुम्ही हा विचार करता अर्ली की ब्रँड काय हवा आहे, आणि आपण बोलत होतो आधी की ब्रँड नेम, ब्रँड लोगो, ब्रँड प्रॉमिस, ब्रँडिंग, आपले कुठले प्लॅटफॉर्म्स, हे सगळे आउटकम्स आहेत. आउटकम्स ऑफ व्हॉट, की पहिलं तुम्हाला ब्रँडिंग, तुमचा ब्रँड आहे काय हे डिफाईन केल्यानंतर, हा अभ्यास तुम्ही केल्यानंतर की तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही काय वेगळं करणार आहे, तुमचा कुठला ऑडियन्स आहे, त्यांच्या आयुष्यात तुमचं काय बदल होणार आहे, तुमचा प्रॉडक्ट घेऊन तुम्ही तुमचा कुठला प्रॉब्लेम सॉल्व्ह करताय, तो प्रॉब्लेम त्यांच्या आयुष्यात किती मोठा आहे आणि तुम्ही किती चांगल्या पद्धतीने काम करू शकता, हे सगळं पहिला विचार करा. त्यांनी तुम्ही ब्रँड बनवा की आता मला हा रिझल्ट हवा आहे, आणि त्याच्यानंतर हे सगळे गोष्टी होतात, राईट. सो इट इज व्हेरी इम्पॉर्टंट टू डू दॅट. तर आपण इंटरनल कम्युनिकेशनबद्दल बोलत होतो, ब्रँड कसा हे होतो. मला माझं एक्झाम्पल द्यावं असं वाटतं. आयडिओस्फिअरमध्ये जेव्हा आपण काम करायचो, सो मी एकदा, इफ यू रिमेंबर, मी एकदा क्लायंटला मेल केला आणि क्वेश्चनर पाठवली होती रिसर्चची, आणि ती खूप चुका होत्या त्याच्यात, भयानक चुका होत्या. आणि त्याच्यावरती क्लायंटनी त्याला रिप्लाय केला, म्हणजे त्यांनी 10 पॉइंटरचा रिप्लाय केला होता. स्टोरी लिहिली होती, 10 पॉइंटरची स्टोरी लिहिली होती की ह्याच्यापेक्षा माझा 5वी पास मुलगा जास्त चांगला लिहू शकतो इंग्लिश, ह्याच्यापेक्षा बेटर क्वेश्चन जर तुलाच करायचं होतं तर मग मी केले असते, ह्याच्यापेक्षा माझ्या कामाला बाईला जर विचारलं असतं तर मी बेटर. त्यांनी इतकं असं म्हणजे अक्षरशः रडू येण्या इतपत घाण लिहिलं होतं सगळं. आणि मला खूप म्हणजे ऑलमोस्ट, म्हणजे आत्ता कळतं त्याला पॅनिक अटॅक म्हणतात, की पॅनिक अटॅक आला आणि मला कळे ना काय करायचं. आणि मी थरथरत उठलो, तुझ्या रूममध्ये आलो आणि तुला सांगितलं की असं असं झालं आहे. तर म्हटलं इट्स ओके, आय हँडल इट, मी बघतो काय करायचं. आणि तू त्या मेलला रिप्लाय केलास, क्लायंट शांत झाला, ते झालं सगळं क्लायंट. आणि त्या पॉईंटला मला जेव्हा तू म्हणाला तू शांत बस, मी करतो मेल, आणि तू मेलला रिप्लाय केलास, आणि माझं झालं की शिट, दिस शुड नॉट हॅपन. मी चंद्रकांत दादा आपले जे होते, चंद्रकांतजी ऑफिसवर होते, त्यांना मी सांगितलं की हा मेल प्रिंट करून आणा. तो मेल मी प्रिंट केला आणि मी आपल्या ह्याच्यावरती वॉलवरती लावला आणि म्हटलं दिस विल नॉट हॅपन अगेन. आणि सी, दिस इज नॉट अ स्टोरी ऑफ मी काय केलं किंवा तू काय केलं. मला असं वाटतं की दिस इज अ स्टोरी ऑफ ब्रँड कम्युनिकेशन, इंटरनल कम्युनिकेशन. सो तू जो ट्रस्ट दाखवलास त्या पॉईंटला माझ्यावरती, आय थिंक दॅट इज, म्हणजे ॲक्शन कशी ब्रँड तुमचा डिफाईन करू शकते. इंटरनल ॲक्शन म्हणजे तुम्ही तुमच्या एम्प्लॉईजसोबत कसे वागता हे पण कुठेतरी तुमचा ब्रँड डिफाईन करतं. आणि त्याच्यामुळंच मी आता 10 वर्ष झाली या इन्सिडेंटला ऑलमोस्ट, स्टील आय रिमेंबर दिस. आणि मी हे प्रत्येक ठिकाणी मी ही स्टोरी सांगतो, कारण का मला असं वाटतं की
दिस इज वॉट आयडियोस्फिअर स्टँड्स फॉर, दिस इज वॉट तो ब्रँड स्टँड्स फॉर. आय थिंक ह्या पद्धतीने म्हणजे मी माझ्या कलिगसोबत कसा वागतोय, मी माझ्या ऑफिस बॉयसोबत कसा वागतोय, मी माझ्या कस्टमरसोबत कसा वागतोय, त्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टीतनं, म्हणजे जसं तू टाटांबद्दल म्हणालास मगाशी, तसं या छोट्या छोट्या स्टोरीज, ज्या गोष्टी ॲक्शन्स आहेत, त्या तुमचा ब्रँड परसिव्ह करायला मदत करतात तुमच्या इंटरनल ऑडियन्सला पण. आणि हे आय डोंट थिंक हे फक्त माझ्यासाठी घडलेला तो ब्रँड होता. तिथे ज्या 10 जणांनी बघितलं की शार्दूलकडनं चूक झाल्यावरती अनिरुद्ध कसा वागला त्याच्याशी, आणि त्याच्यावरती शार्दूलनी काय ॲक्शन केली, आणि त्यानंतर शार्दूलला काय त्याचा रिवॉर्ड मिळाला आयडियोस्फिअरमध्ये, आय थिंक दॅट इज हाऊ ब्रँड इज पर्क्युलेटेड. पण अगेन म्हणजे आय एम व्हेरी हॅपी की ही तुला स्टोरी लक्षात आहे. मला पण आय नो की तू ते लावलं होतं स्टेटस. बट थिंग इज की कन्सिस्टन्सी खूप इम्पॉर्टंट आहे, आणि कन्सिस्टन्सी खूप एफर्ट आणि खूप मॅच्युरिटी आणि खूप कॉमनेस लागतो. की जसं आपण एक टीमला हँडल करतो किंवा एका ब्रँडला लीड करतो आहे. तुला हे पण माहिती आहे की जेव्हा तू हे सांगतोयस माझ्याबद्दल एवढं चांगलं बोलतोयस, त्याच्यामुळे मी खूप काय चुका पण केल्या आहेत. इन द सेन्स मी लोकांना कसं बोललो आहे किंवा काय बोललो आहे, आणि ते चुका जे आहेत ना ते पण ब्रँड काउंट होतात. सो त्या लोकांसाठी ज्यांच्याबरोबर मी कधी चुका केल्या असतील किंवा बोललं, तर ते त्यांचं माझ्याबद्दल मत जे असेल होपफुली चांगलं असेल किंवा मे बी जर नसेल, तो पण माझा एक आयडियोस्फिअरसाठी ब्रँड झाला आहे चुकीचा, बरोबर. पण झाला आहे. तो पण एक रिझल्ट आहे. मी मध्ये इनफॅक्ट पण ॲज अ कंपनी तुम्ही कन्सिस्टंटली एक गोष्ट डिलिव्हर करायला पाहिजे. पण कुठल्याही कंपनीमध्ये कुठल्याही टीममध्ये चुका होणार. म्हणजे असं नाही अज्युम करू शकत की आपण 100% परफेक्ट असणार आहेत, राईट. आय थिंक ओव्हर टाईम मी जास्ती पेशन्स शिकलो आहे किंवा मला जाणीव झाली आहे की कसं मी वागलो आहे जे चुकीचं होतं आणि आता कसं वागायला पाहिजे. पण हे इम्प्रूव्हमेंट्स कुठनं आले, जेव्हा ॲज अ ब्रँड अँड ॲज अ बिझनेस, आणि हे ब्रँडमध्ये हा एक ॲट्रिब्यूट असायला पाहिजे की तुम्ही ओपन असायला पाहिजे फीडबॅकसाठी. तुम्ही ओपन असायला पाहिजे ॲक्च्युअल लोकांचं ओपिनियन तुमच्याबद्दल काय आहे हे ऐकण्यासाठी. आपण आत्ता बघतो काही CEOs खूप डिफेन्सिव्ह होतात ऑनलाईनसुद्धा, की तुम्ही अशा आहात. काही कॉमेडियनसुद्धा लोकांना काय काय सांगतायत, आणि ते म्हणतात की नाही असं नाही, तू असं आहेस, तू असं. हा कुठला गेम खेळत आहे? आपले कस्टमर जे सांगतायत ते बरोबर आहे, बरोबरच आहे, बिकॉज त्यांना ते वाटतंय. तर तुमची चिडचिड झाली असेल बिकॉज तुमचा तो रिझल्ट नव्हता प्लॅन्ड, पण तोच झाला ना, चूक तुमची आहे, त्यांची नाही, राईट. जर आपण जो आधी गेम खेळतो त्याच्यानंतर तू म्हणला अनिरुद्ध खूप सिरियस आहे, म्हणलं काय बोलतोय, एवढ्या दिवस मी तुला जोक सांगतोय, एवढे तू फनी का नाही म्हणत आहेस? अरे पण हे तुझ्यावरती नाही चिडू शकत मी, मला काय ती अजून करायला लागेल, तुझा रिझल्ट आहे तो. सिमिलरली मध्ये एक ब्रँड जसं आपल्याबद्दल वाचत राहतो, आणि त्याच्यामध्ये हे रेकमेंडेशन जे असतात, म्हणजे रेकमेंडेशन लोक आपल्याबद्दल काय लिहितात हे खूप इम्पॉर्टंट असतं. हे वाचायला पाहिजे, आणि फक्त चांगले नाही, वाईट पण, जे क्रिटिकल असतात ते पण वाचायला पाहिजे. इनफॅक्ट आपण जेव्हा ब्रँडिंगबद्दल बोलतो तेव्हा युजली 3 सेगमेंटमध्ये कस्टमर असतात. म्हणजे जर ओव्हरऑल एक लार्जली एक हॅपी कस्टमर असतो की आपल्याला ठीक आहे, एक इनडिफरंट कस्टमर असतो, एक जो कस्टमर असतो मधला तो असा असू शकतो की जेव्हा थर्ड बकेट आहे, ज्याच्यामध्ये जे कस्टमर्स आपल्यावरती सॅटिस्फाईड नाही आहेत, त्यांचे 2 वेगळे फेसेस असतात. एक असतो की ज्याला खूप वाईट एक्सपिरियन्स आला, बट तो सांगणार नाही, मला ते मी कधी वापरणार नाही, झालं. आणि एक असतो ज्याला वाईट एक्सपिरियन्स आला, जाऊन व्होकली सांगतो, रेकमेंडेशन लिहितो, म्हणजे रॉंग काय म्हणतात, नेगेटिव्ह रिव्ह्यू लिहितो किंवा सोशल मीडियावरती लिहितो. तू मला सांग, एका ब्रँडसाठी कुठला ऑडियन्स तू प्रिफर करशील? जो ऑडियन्स जेव्हा अनहॅपी एक्सपिरियन्स येतो तेव्हा तो काही बोलणार नाही, का जो ऑडियन्स जाऊन बोलेल? जो ऑडियन्स जाऊन बोलेल, मला कळेल काय चुकतंय. करेक्ट. बिकॉज जो ऑडियन्स जाऊन बोलेल त्याच्याने तुला कळेल आणि तू इम्प्रूव्ह करू शकतो. कारण मी 2016 का 17 जर मी ग्लास डोअर उघडून बघितलं नसतं एक कॉमेंट आयडियोस्फिअरबद्दल की यांचं कल्चर टॉक्सिक आहे, तर मे बी मी नसतं बदललं एवढं. पण मला ते खूप हर्ट झालं. आणि कंपनी आपण मीनल आणि मी आणि आमचे सगळी चालू केली आहे, आणि आपण हे करून लोकांना टॉक्सिक वाटतं. इट्स लाईक अ पंच इन द गट. हे वाचतानाच केवढं वाईट वाटतं, कारण असं वाटतं आपल्याबद्दल कोणीतरी लिहिलं आहे की म्हणतं टॉक्सिक, दिस कंपनी हॅज व्हेरी टॉक्सिक वर्क कल्चर. म्हणजे यार आम्ही तर खूप म्हणजे अगेन प्रयत्न खूप आहे चांगलं करायचा, तर ह्याच्यावरती मी फ्रस्ट्रेट होऊ शकतो की ह्यांनी जे लिहिलं आहे बावट आहे. असं नाही आहे, तो कोणाला तरी आलं आहे. आपलं जे ब्रँड रेप्युटेशन आहे ना, आणि हे खूप इम्पॉर्टंट आहे, ते लोएस्ट डिनॉमिनेटर ठरवतो, नॉट हायेस्ट डिनॉमिनेटर. येस.
राईट. सो लोएस्ट डिनॉमिनेटर आपल्याला बदला आणि ह्याच्यावरती आपल्याला सारखं ॲज अ ब्रँड ऐकायला लागतं कस्टमर्स. सो तिथे फीडबॅक असायला पाहिजे. सो अनदर पॉईंट ऑफ ब्रँडिंग इज तुम्ही किती तुमच्या कस्टमर्स बरोबर तुमचं ऑडियन्स जो तुम्ही आयडेंटिफाय केलं त्यांचं तुम्ही किती ऐकत राहता, किती ओपनली ऐकत राहता आणि किती गोष्टी तुमच्या मेसेजिंगमध्ये, तुमच्या प्रॉडक्टमध्ये, तुमच्या बिहेवियरमध्ये किती इम्प्रूव्ह करत राहतात. बिकॉज जे लोक सांगतात ना आणि जर तू खरंच बदललं ना तर ते तुमचे ब्रँड लॉयलिस्ट पण होऊ शकतात. ॲब्सोल्युटली. राईट. जर जर त्या जर तू मला म्हणलास की आणि तू जसं मला बोलायचंच नाही चुकीचं होतं, जर मी तुला येऊन म्हटलं की शार्दूल बरोबर आहे, मी चुकीचं होतं, मी खूप आता बदलतोय, तू सांग मला पुढच्या 6 महिन्यात तुला काय वाटतं आणि तुला जर तो बदल जाणवला तर यू विल ॲक्च्युली बिकम अ लॉयलिस्ट फ्रॉम अ ब्रँड टेररिस्ट. ॲक्च्युली आमचा एक मार्केटिंगचा प्रोफेसर होता, म्हणायचं जे लोकला बॅड एक्सपिरियन्स असतो आणि बोलत नाहीत ना दे आर लाईक ब्रँड टेररिस्ट. राईट. सो बिकॉज ते आपल्याला कळत नाहीत की काय म्हणतात. सो आय थिंक व्होकल आपण हे ऐकायला पाहिजे. सो फीडबॅकमध्ये आणि हे अगेन ब्रँडिंगमध्ये तुम्ही तुमचे रिव्ह्यूज किती रेग्युलरली वाचताय, लोक काय बोलतायत हे वाचताय, किती त्याच्यामध्ये ॲक्शन घेताय, किती ऑनेस्टली रिस्पॉन्ड करताय. त्याच्यामध्ये तुम्हाला पर्सनल अटॅकसारखं नाही घ्यायचं आहे. ते पण लोक तुम्हाला सांगतायत मी तुमचाच ब्रँड इम्प्रूव्ह करायला, तुमच्या चांगल्यासाठी सांगताय असं धराय असं आहे वाचायचं आणि मग बघायचं की ओके ह्या माणसाला ज्यांनी हे रिव्ह्यू लिहिले आपण काय कसं बदलू शकतो ज्याच्याने आपला रिझल्ट हा माणूस परत बदलू शकतो, आपल्याला जो रिझल्ट हवाय तो येऊ शकतो. सो मला हा प्रश्न खूप महत्त्वाचा वाटतो. आता चुकांबद्दल बोललास तू आणि त्यातनं शिकण्याबद्दल बोललास. काय चुका होण्याची शक्यता असते जर तुम्ही तुमचं पोझिशनिंग नीट नाही केलं किंवा तुम्ही पोझिशनिंग ठरवलंच नाही का तुम्ही तुमचा ब्रँड असं लिहूनच ठेवला नाही. कारण बऱ्याचदा हा डोक्यात असतं, हां म्हणजे वी स्टँड फॉर दिस, म्हणजे हां आम्ही हे आहोत, पण लिहिलेलं नाही आहे कुठे. हे नाही केलं तर म्हणजे ही एक चूक मला वाटतं की न लिहिणं. अशा काय चुका असतात त्या ज्या टाळल्या पाहिजेत कुठलंही. आय थिंक सगळ्यात मोठी चूक म्हणजे कन्सिस्टन्सी, की नॉट जस्ट कन्सिस्टन्सी प्रॉडक्टमध्ये बट तुम्ही काय म्हणताय. कारण तसं जर तुम्ही केलं नाही आणि तुमचे प्रत्येक ॲड, प्रत्येक एम्प्लॉई, प्रत्येक ॲक्शन वेगळं बोलतंय तर मार्केट कन्फ्यूज होईल ना. कारण तुम्ही हे आहे कोण. येस. तर कधी तुम्ही कितीही पैसे स्पेंड केले, काही केलं तरी यू विल नॉट बी एबल टू क्रिएट अ गुड रेप्युटेशन किंवा तुमची काही ओळखच नसणार की काय आहे, काय ओळख माहिती नाही कोणच. सो सगळ्यात मोठा प्रॉब्लेम तो आहे. दुसरं म्हणजे स्मॉलर ब्रँडसाठी म्हणतोय की तुम्ही लार्जर नॅशनल किंवा ग्लोबल ब्रँड किंवा इव्हन इंडियन ब्रँड्स टू ग्लोबल ब्रँड्स किंवा रिजनल ब्रँड्स टू नॅशनल ब्रँड्स, तुम्ही नॅशनल किंवा ग्लोबल ब्रँडला कॉपी नका करू. ते नाही वर्क होणार तुम्ही कॉपी केलं तर. कारण त्यांच्याकडे जो मसल आहे सगळीकडे जायला तो इम्पॉर्टंट आहे. आणि एक गोष्ट आहे की जेव्हा तुम्ही नॅशनल किंवा ग्लोबल ब्रँड असतं तेव्हा आपलं मेसेजिंग आपल्याला बाय डिफॉल्ट लार्जली आपल्याला जनरल ठेवायला लागतं, म्हणजे स्पेसिफिक बोलू नाही शकत. बरोबर. तुम्ही पुण्याचा ब्रँड आहे तर तुम्ही पुण्याबद्दल बोलू शकता, जे बाकी कोणाला चान्स नाही बोलायला. की जेव्हा तुमचं म्हणता तुम्ही की तुम्ही कसं तुमचा कम्युनिकेशनमध्ये तुम्ही तुमचा कसा मोट म्हणतात त्याच्यामध्ये पण कसं एक तुम्ही गेट क्रिएट करू शकता की एक पुण्याचा जो ब्रँड आहे तो पुण्याबद्दल बोलू शकतो कसंही आणि काय त्यांचं ओपिनियन आहे पुण्याबद्दल. बिकॉज हे पुण्याचा ब्रँड आहे, आपण इथे आहे. बट कोणी नॅशनल ब्रँड येऊन पुण्याबद्दल नाही बोलू शकत, चांगलं किंवा वाईट. हे होणारच नाही कधी, म्हणजे हे अलाव होऊ नाही शकणार. राईट. अमूल जसे ॲड्स करतात ग्लोबली नाही इंडियामध्ये, जे अमूल इज व्हेरी कल्चरली अडॅप्ट, जे आपले जे होर्डिंग्स दिसतात आपल्याला तर ग्रेट ॲड्स. पण कुठला इंटरनॅशनल ब्रँड नाही हे करू शकत, डॅनन्यू नाही करू शकत जो युगर्टचा ब्रँड आहे. बट दे वुडंट बी टेकन दॅट वे. अमूल इंडियन ब्रँड, त्यामुळे ते म्हणू शकतात, ते टीका पण करू शकतात आपल्या जे काय होतं सोसायटी. सो तो राईट आहे. तो जेवढं तुम्ही रिजनल आहात ना तेवढं तुम्हाला राईट आहे की तुम्ही काय बोलू शकता आणि किती इमोशनली कनेक्ट करू शकता लोकांना. बिकॉज पुण्यामध्ये काय होतं हे तुमच्या ब्रँडला माहिती आहे, नॅशनल ब्रँडला नाही माहिती. मग तो तुम्ही कनेक्ट पिकअप करा आणि त्याच्यावरती तुम्ही कम्युनिकेशन करा, जे लोकांना नाही, बाकी लोक कम्पीटच नाही करू शकत, त्यांना जमणारच नाही करायला. हे तुम्ही करू शकता आणि याचे खूप खूप एक्झाम्पल्स आहेत. पण ज्या लोकांनी सगळ्यात चांगला ब्रँड केला आहे लाईक फ्रॉम अ लोकल लेवल, आपलेच लोकल ब्रँड बघ ना, त्यांनी प्रॉडक्ट, कन्सिस्टन्सी हे 2 गोष्टी आणि सेम एक्सपिरियन्स त्यांनी, दे वर नॉट ऑलवेज ट्राईंग टू से की हा एक्सपिरियन्स माझा अप्रतिम व्हायला पाहिजे, आपला एक्सपिरियन्स कन्सिस्टंट असायला पाहिजे. राईट. मग तू बेडेकर मिसळ म्हण, नाही तर वैशाली म्हण, नाही तर चितळे म्हण, नाही तर कयानी म्हण. बट जेव्हा पुण्याला लोक येतात ते म्हणलं रे चितळेमधनं बाकरवडी घ्यायची, पुण्याला पहिल्यांदा आलो, किंवा कयानी बेकरी कुठे आहे तिकडनं मी ऐकलं हे प्रॉडक्ट चांगलं आहे. कुठनं ऐकलं आहे, कुठला ब्रँड, कोणी बनवलं? बिकॉज कुठे ॲड लागले कयानी बेकरीचे टाइम्स ऑफ इंडियाच्या फ्रंट पेजला? नाही लागले. हे लोक बोललेत, लोकांना सांगितलं आहे, हे कॉन्व्हर्सेशन झालेत कन्सिस्टंटली, वर्षोनवर्ष झालेत.
तेच म्हणतो की ब्रँडला खूप एक पॉईंट असा आहे आणि सगळ्याला समजायला पाहिजे की तुम्ही जर कन्सिस्टंटली क्वालिटी डिलिव्हर केली ना तर कधी ना कधी 10 वर्षांतर 50 वर्षांतर 60 वर्षानंतर 100 वर्षांतर तुमचा खूप स्ट्रॉंग ब्रँड होणारच आहे. काही तुम्ही केलं नाही तर नाही केलं, पण तुमचा प्रॉडक्ट चांगला आहे, कन्सिस्टंटली डिलिव्हर होतं, वर्ड ऑफ माउथनीच होईल. हा टाईम जो आहे ना तो शॉर्ट करायला आपण ब्रँडिंग करतो. जेवढं आपण चांगलं पहिले करू शकतो तेवढं आपण पटकन पोचू शकतो रिझल्टला. अदरवाईज करत राहिलं तुम्ही पोचालच ना, कधी ना कधी तुम्ही पोचालच. लाईक तुम्ही चालत 5 किलोमीटर करणार का पळत तुमच्यावरती आहे. पण द पॉईंट इज की तुम्ही तो टाईम शॉर्ट करू शकतो, राईट? आणि तो टाईम शॉर्ट करायला तुम्ही किती कन्सिस्टंट आहात, तू युअर क्वेश्चन, किती फाउंडेशन तुमचं बिल्ड झालं, किती क्लॅरिटी आहे, किती ऑनेस्ट आहे, किती वेळा तुम्ही स्वतःला तुमच्याकडे लेन्स आहे बघायला की आपण सगळं स्ट्रेट लाईनमध्ये राहतो, चुका झाल्या तर ॲडमिट होतात, की हे तुमचे काय ट्रेट्स आहेत, तुमच्या प्रॉडक्टबद्दल काय ट्रेट्स आहेत, तुम्ही कन्सिस्टंटली डिलिव्हर केलं आणि लोकांना जर सांगितलं ॲट लार्ज स्केल विथ व्हेरी क्रिएटिव्ह वेज, नॉट जस्ट मनी, देन यू कॅन रिड्यूस दॅट गॅप. मग तुमचा ब्रँड लवकर बनेल, राईट? बिकॉज एक ब्रँडचं एक जर्नी असतं, एक रिझल्टला पोचल्यानंतर मी नेक्स्ट रिझल्ट. जर आज मला 10 वर्षापूर्वी म्हणायचं होतं की लोक म्हणायला पाहिजे की मी मार्केटिंगमध्ये चांगला आहे, ओके, मग आता पोचलो, लेट्स से 4-5 लोक म्हणायला लागले, तर नेक्स्ट काय की ह्याच्यामध्ये चांगलं अजून डीपर, अजून डीपर, अजून डीपर. तर तसं ब्रँडला एका पॉईंटला यायला पाहिजे जिथे आता जेवढे ओल्ड लेगसी ब्रँड्स असतात, टाटा, गोदरेज एक्सेट्रा, दे कॅन मूव्ह डिरेक्टली टू दॅट एंड पॉईंट, ट्रस्ट झालं, आपले अवेअरनेस आणि प्रेफरन्सेस झालं, आपण वी कॅन मूव्ह टू दॅट लेवल. सो दॅट वे. एक सगळ्यात मोठं कन्फ्युजन होतं जे आता आपण ब्रँडिंग आणि कम्युनिकेशन इंडस्ट्रीत येतो तर आपल्याला बेसिक ह्याच्याबद्दलचं डिफरन्सिएशन लक्षात येतं. पण बऱ्याचशा उद्योजकांना, एंटरप्रेन्युअर्सना त्यांना मार्केटिंग साईड नसते, त्यांनी ते शिकलेलं नसतं त्यांच्या इनिशियल इयर्समध्ये. सो त्यांना कन्फ्युजन होतं की ब्रँडसाठीचे एफर्ट्स कुठले, सेल्ससाठीचे एफर्ट्स कुठले आणि मार्केटिंग म्हणजे काय? कारण का ते सगळं एकच वाटतं का का ब्रँड अँड सेल्स आर फंक्शन्स ऑफ मार्केटिंग, हे कळत नाही एक्झॅक्टली लोकांना. मला पण एक्झॅक्टली डेफिनेशन नाही माहिती, पण माझ्या एक्सपिरियन्सने मी म्हणू शकतो की जर फक्त आपण डेफिनेशन बघितलं ब्रँडचं की डिफरन्स आहे, रिझल्ट आहे, मार्केटिंगचं काय डेफिनेशन आहे की राईट प्लेस राईट टाईम वगैरे, फक्त डेफिनेशन बघितलं तर एवढं कळणार नाही. पण मला असं वाटतं की ब्रँड आणि मार्केटिंग कनेक्टेड फंक्शन्स आहेत. आय थिंक ब्रँड जास्ती सेंट्रल आहे बिकॉज ब्रँडनी फक्त मार्केटिंग पण नाही करत, आपल्याकडे टॅलेंट पण येते, इन्व्हेस्टर्स पण येतात, खूप काय काय गोष्टी होतात ब्रँडनी, पण त्याच्यातलं एक आउटकम आहे की कस्टमर्स आणि त्याच्यामुळे मार्केटिंग. ओके, आय थिंक माझ्याप्रमाणे ब्रँड एका कस्टमर सेटला किती प्रिपेअर करतो कन्सिस्टंटली आणि सारखं एक ब्रँडची व्हॅल्यू किंवा ब्रँडच्याबद्दल एक गोष्ट सारखं रिइन्फोर्स करणं किती चांगल्यापणे करतो, किती क्रिएटिव्हली करतो, किती शेअरेबली करतो, म्हणजे ती मी लोकांना सांगू शकतो. याच्यामुळे आपल्याला एका कॅटेगोरीमध्ये, एका प्रॉडक्टमध्ये, एका नीडमध्ये किंवा एका प्रॉब्लेममध्ये एक ब्रँड आपल्या माइंडमध्ये एक पोझिशन घेऊन अँकर करतो की जर मला कधी माझ्याकडे इनफ पैसे आले तर मी BMW घेईन. ओके, अजून नाही येत माझ्याकडे, मी नाही घेतली, पण मी माझ्या माइंडमध्ये अँकर करून ठेवलं ती गोष्ट की मला जेवढं BMWनी आत्तापर्यंत बोललं आहे, जर माझ्याकडे कधी वाटलं की लक्झरी कार घ्यायचं आणि माझ्याकडे ते रिसोर्सेस आहेत तर मी आय थिंक मी BMW घेईन. ओके, सो त्याच्याप्रमाणे ब्रँडिंग हे आहे की तुम्ही ते अँकर पोझिशन करून ठेवता. मार्केटिंग हे आहे की जेव्हा माझ्याकडे इनफ पैसे येतील तेव्हा BMW माझ्यासमोर उभं राहील का, राईट प्लेस, राईट टाईम, राईट प्राईस. सो मार्केटिंग इज ॲक्च्युली की वेन दॅट कस्टमर इज रेडी टू बाय ॲट द टाईम ऑफ द डिसिजन, जे ॲक्टिव्हिटीज होतात, POS असेल, प्राईस असेल, प्रॉडक्ट असेल, काय आपण पॅकेजिंगवरती लिहिलं आहे, ज्याच्याने त्यांची डिसिजन टू बाय द प्रॉडक्ट किंवा अवेल ऑफ द सर्व्हिस जेव्हा ती फास्ट होऊ शकते त्याला आपण मार्केटिंग म्हणतो. पण तुमचं ते प्रॉडक्ट कन्सिडर, तुमचं ते ब्रँड कन्सिडर करण्यापर्यंत जी जर्नी आहे ती ब्रँडिंगची आहे. सो ब्रँडिंग तुम्हाला चान्स देतं आणि मार्केटिंग तुम्हाला जिंकवतं एंडमध्ये, राईट? सो एक मला आज जाऊन आता मला एक डिओड्रंट घ्यायचं आहे तर मे बी, किंवा आपल्याला एक परफ्यूम घ्यायचं किंवा मला तुला गिफ्ट करायचं, माझ्या डोक्यात 3 ब्रँड येतील, त्या ब्रँडनी ब्रँडिंग चांगलं केलं. पण जेव्हा मी तिकडे जातो आणि म्हणतो प्राईस काय, स्मेल दाखव, डिस्काउंट आहे का, किती, हे सगळे प्रश्न विचारतो, हे सगळे मार्केटिंगचे प्रश्न आहेत. प्राइसिंग, प्रॉडक्ट आत्ता रेडी आहे का, म्हणजे अवेलेबिलिटी, पॅकेजिंग कसं, मला कोणातरी गिफ्ट करायचं कसं पॅकेज आहे, तुम्ही कसं देता, म्हणजे अरमानीचा परफ्यूम कसा आहे, डेव्हिड ऑफचा कसा आहे, हे सगळं आपण बघून मग मी तुला सिलेक्ट करून देणार. पण जे 3 ब्रँड मी जाऊन तिथे सांगणार त्या काउंटरला, त्या ब्रँडनी ब्रँडिंग चांगलं केलं आहे बिकॉज त्यांनी माझ्या डोक्यामध्ये अँकर केले की कोणाला जर परफ्यूम गिफ्ट करायचा असेल आणि जो तो एक मुलगा असेल तर त्याला हे 3 कन्सिडर कर. हे एवढ्या वर्ष
केलेलं आहे. Yeah. सो अ लॉट ऑफ टाइम्स हे जे ब्रँड्स आहेत ते वर्षानुवर्ष ते रिइन्फोर्स करतात त्यांचा मेसेज. इट्स कॉल्ड फ्रेम्स ऑफ रेफरन्स ॲक्च्युली, की तुम्ही कसे फ्रेम ऑफ रेफरन्स क्रिएट करता लोकांकडे, की फॉर एक्झाम्पल की जर माझ्याकडे पुढे जाऊन खूप पैसे सेव्ह झाले, म्हणजे माझा एक फ्रेम ऑफ रेफरन्स वेल्थचा आहे, की जेव्हा जर माझ्याकडे इनफ पैसे सेव्ह झाले की मला वाटलं की बस सगळं चालू आहे माझ्या आयुष्यामध्ये आणि खूप पैसे आहेत, इन्व्हेस्ट करून सुद्धा आहेत पैसे. आणि अनदर फ्रेम ऑफ रेफरन्सेस की आज ज्या लोकांबरोबर मी आहे किंवा ज्या लेवलमध्ये आहे मी लाईफमध्ये, सगळ्यांचं लेवल, तर त्या लेवलमध्ये अशा गाड्या वापरतात की ह्या एक रेफरन्स. मग त्या फ्रेम ऑफ रेफरन्समध्ये एकत्र आल्यानंतर मी म्हणेन यार घ्यायला पाहिजे BMW. पण मी असं पण म्हणू शकलो असतो की घ्यायला पाहिजे मर्सिडीज, घ्यायला पाहिजे वॉल्वो, घ्यायला पाहिजे जॅग्वार. पण मी BMW का म्हणलो? BMWचा एवढ्या वर्षाचा एफर्ट माझ्यामध्ये तो रिइन्फोर्स करण्यामध्ये हॅज पेड ऑफ. एव्हरीथिंग फ्रॉम देअर ॲड्स टू सोशल मीडिया टू BMW स्पॉन्सरिंग सम टेनिस टुर्नामेंट्स टू मला जे दिसतं, जे लोक मी बघतो BMW चालणार आहे, कारण आपले कस्टमरसुद्धा आपले ब्रँड रिप्रेझेंटेटिव्ह होतात, तर ते पण मी सगळं बघतो. मग त्याच्यामुळे तर एवढ्या वर्ष BMWने ब्रँडिंग केलं आणि मग BMWचा माणूस माझ्याबरोबर मार्केटिंग करेल, टेस्ट ड्राईव्ह घे, कॉस्ट घे, लोन काय हे काय, आणि मग मी ती घेईन. तर तो मला वाटतं तो डिफरन्स. मी कुठेतरी वाचलं होतं, मला आता आठवत नाही कुठे वाचलं होतं, बट त्याच्यात त्यांनी सांगितलं होतं की ते इंटरेस्टिंग होतं आणि तू म्हटलं होतं ते अधोरेखित झालं की जेवढं तुमचं स्ट्रॉंग ब्रँडिंग तेवढा तुमचा सेल्स सोपा होतो. करेक्ट. जेवढं तुमचा स्ट्रॉंग अँकर ना. हां, आता मी लक्झरी कारमध्ये परफ्यूमच्या एक्झाम्पलमध्ये माझ्याकडे 3 ऑप्शन होते. लक्झरी कारमध्ये माझ्याकडे BMWचं आहे. BMWचं काम किती सोपं झालं. Yeah. जर माझ्याकडे कधी 30-40 लाख रुपये जर उरलेले असतील तर मी सिटिंग डक कस्टमर आहे त्यांच्यासाठी काम किती सोपं आहे, कारण त्यांना माहिती आहे कन्सिडरच नाही करते बाकी सगळे. आता फक्त इट्स फॉर अस टू लूज. आम्ही जर काही चूक केली तर त्याच्यासाठीच फक्त हे चेंज होऊ शकतं. अदरवाईज हा BMWच घेणार, कारण आयुष्यभर आणि लहानपणापासून त्याला BMW घ्यायची. लिटरली मला असं म्हणावं वाटतं की ब्रँड इज अ सोल ऑफ मार्केटिंग. म्हणजे तो जो सोल जर मिसिंग असेल, म्हणजे लोक विचारतात ना की ही पोस्ट म्हणजे ब्रँडिंग आहे का, सो हे सगळे त्याचे इम्प्लिमेंटेशन आहेत. पण जे फ्रेम ऑफ रेफरन्सेस आहेत किंवा जो तो विचार आहे, जो तो विचार एक कोर ठरवलेला असला पाहिजे, आणि मार्केटिंग हे त्याचा वापर आहे, त्याचा वेगवेगळे तुम्ही मॅनिफेस्टेशन करताय. करेक्ट. या अर्थाने सो ऑल ऑफ टाइम्स मार्केटिंगसाठी कस्टमर रेडी करणं ब्रँडिंगचं काम असतं. पण आपल्या इंडस्ट्रीमध्ये त्याला मार्केटिंग कम्युनिकेशन म्हणतो, क्रिएटिंग लीड्स आणि मग मार्केटिंग लीड क्लोज करतो असं आपण म्हणतो. पण एनिवेज आय थिंक येस, ब्रँडिंग इज द कोर ऑफ द बिझनेस. आय थिंक मोर ओव्हर आपल्याला काय डेफिनेशन आहे, व्हॉट डज द कंपनी स्टँड फॉर, आपलं कल्चर, आपले व्हॅल्यूज, आपले विजन, आपलं मिशन, हे सगळं डिस्कवर करणं स्वतःसाठी आणि हे डिफाईन करणं इज नॉट ओनली सोल ऑफ मार्केटिंग, इट्स अ सोल ऑफ बिझनेस. ओके. आणि मी म्हणजे माझ्या इंडस्ट्रीबद्दल उगीचच मोठापणा नाही दाखवते. हे खरं आहे की जे कंपनीज व्हॅल्यू ओरिएंटेड असतात, जे कंपनीज जास्ती करून त्यांच्या पर्पस आणि मिशनला कनेक्टेड असतात, ज्यांनी ऑलरेडी डिफाईन केलेलं असतं, ते ओव्हर टाईम डेटा प्रूव्स की ते चांगले करतात. देर इज अ बुक कॉल्ड फर्म्स ऑफ इंडियरमेंट, राईट. सो FOE म्हणतात त्याला, फर्म्स ऑफ इंडियरमेंट. फर्म्स ऑफ इंडियरमेंट एक स्टडी आहे की जे लोक खूप व्हॅल्यूज आणि पर्पसवरती ज्या लोकांनी बिल्ड केलं आहे, इट इज डेटा इज शोन, हे US बुक आहे, पण डेटा इज शोन दॅट दे ओव्हर अ लॉंग पिरियड ऑफ टाईम S&P किंवा स्टॉक मार्केटवरती दे परफॉर्म 30 to 35% मोर. हा काय म्हणजे दिस कॅनॉट बी अ कोइन्सिडन्स, राईट. त्याच्यामध्ये काहीतरी कारण आहे. पण हे तुला 30 to 35% डे 1ला नाही दिसणार, आणि 10व्या वर्षी पण नाही दिसणार, मे बी 20व्या वर्षी पण नाही दिसणार, मे 50 वर्षानंतर दिसेल. एवढा पेशन्स आहे का, राईट. हे दिस इज अप टू दॅट. म्हणजे तुम्ही किती पेशंटली करू शकता आणि किती हे करू शकता, दॅट इज ऑल्सो अ फंक्शन. सो आय थिंक ब्रँडिंग खूप एक पेशन्स आहे, बट त्याच्यामध्ये कॉन्ट्रडिक्शन हे आहे की वाईल ब्रँडिंगसाठी खूप पेशंट असायला पाहिजे, ब्रँडिंग ही ॲक्टिव्हिटी आपण करतो बिकॉज आपण इम्पेशंट असतो रिझल्टसाठी. सो त्याच्यामध्ये थोडंसं बॅलन्स करायला लागतं की आपण कसं करणार. सो दॅट्स वॉट. शेवटचा प्रश्न, आपले बरेचसे जे एंटरप्रेन्युअर्स आहेत, नवा व्यापार बघणारे, अमुक-तमुक बघणारे, ते ना आता खूप इनिशियल फेजमध्ये आहेत किंवा आता ते 0 to 1 किंवा 1 to 10च्या फेजमध्ये आहेत. सो त्यांना हा प्रश्न पडतो की आत्ता सगळे म्हणतात की एंटरप्रेन्युअर लेड ब्रँड्स असले पाहिजेत, किंवा म्हणजे ब्रँडच्या फ्रंट फेसला एंटरप्रेन्युअर्स असणं गरजेचं आहे. म्हणजे सगळीकडे आता बघतोय की आपण आता एंटरप्रेन्युअर्स हॅव स्टार्टेड बिकमिंग ए ब्रँड अँबॅसेडर्स. हे करणं मस्ट आहे का, आणि काय पद्धती, म्हणजे पर्सनल ब्रँडिंग किती महत्त्वाचं आहे बिझनेसच्या पर्स्पेक्टिव्हने? सो आपण परत चालू करू. जो आपल्या ब्रँडवरती रिझल्ट हवा आहे, तो रिझल्ट घडवायसाठी ओनर किंवा फाउंडर किंवा लीडर कशी असायला पाहिजे
हे इम्पॉर्टंट आहे का, हे पहिलं क्वेश्चन विचारायला लागेल. मला माहिती नाही प्रत्येक जर्नीमध्ये आहे का नाही, कारण काही वेळेला म्हणू शकतोस की ओनरचा किंवा फाउंडरचा काही संबंधच नाही, आपण प्रॉडक्टवरती आणि आपले जे व्हॅल्यूज आहेत त्याच्यावरती हे काही गरज नाही. फॉर एक्झाम्पल मी आय थिंक ऑलमोस्ट मी ज्या कंपनीमध्ये आधी होतो 3-4 वर्ष मला ॲपलवरती हे होतं, एक्सपोजर होतं. पण तेव्हा जेव्हा त्यांचा कम्युनिकेशन व्ह्यू होता, जेव्हा स्टीव्ह जॉब्स असायचा, तेव्हा स्टीव्ह जॉब म्हटला की मी जेव्हा इंडियाला येणार तेव्हा मी एक पण इंटरव्ह्यू देणार नाही. ॲपलचा ब्रँड फक्त प्रॉडक्टवरती चालेल. तर आम्ही जेव्हा त्यांची एजन्सी होतो तेव्हा ॲपलचे फक्त आम्ही प्रॉडक्ट रिव्ह्यू करायला द्यायचो. स्टीव्ह जॉब्स येऊन जायचा ह्या एरियाजमध्ये, म्हणजे इंडियामध्ये एकदा जा, पण येऊन जायचं, कधी मीडियाशी नाही बोलायचं. पण त्याला नको हवं होतं की माझ्यामुळे हे ब्रँड रिझल्ट होईल, आपला प्रॉडक्ट शुड स्पीक फॉर इटसेल्फ. आय डोंट वॉन्ट टू टॉक. तो फक्त ऑब्व्हियसली यायचा लॉन्चला, जे आपण बघितलेत व्हिडिओ सगळे, पण अदरवाईज तो नाही बोलायचा. ते त्यांचा हे व्ह्यू होता. बट ऑन दी अदर हँड, आता सध्या मी ॲपल नाही हँडल करला, पण मी बघितलं जेव्हा ॲपलचं लिडरशिप आलं तर त्यांनी बोलायला लागले मीडियामध्ये. सो त्यांचा तो व्ह्यू बदलला, कसं करायचं. लीडर टू लीडर सुद्धा बदलू शकतो बेस्ड ऑन तुम्हाला काय वाटतं ती जर्नीच्या रिझल्ट पोचायला तुम्ही लागणार आहोत का नाही. बट जर आपण असं म्हणलं की येस इट्स इम्पॉर्टंट की शेवटी लोकांवरती विश्वास ठेवतात, तर तो फेस खूप इम्पॉर्टंट आहे की तुम्ही कोण आहात, तुमच्याबद्दल काय वाटतं एक्सेट्रा. पण ह्याच्यामध्ये मला वाटतं 2 गोष्टी आहेत की एक म्हणजे तुमचा इंटेंट पर्सनल ब्रँडिंगवरती असायला पाहिजे की तुम्ही एक ओपिनियन किंवा पर्स्पेक्टिव्ह द्यायला पाहिजे. खूप पर्सनल ब्रँडिंग होतं फक्त तीच इन्फॉर्मेशन परत सांगण्यामध्ये, की तुमचा एक ओपिनियन काय आहे तुमच्या इंडस्ट्रीमध्ये. लाईक माझा एक ओपिनियन आहे की मला असं वाटतं की ब्रँडिंग हे ॲज अ फील्ड अँड ॲज अन ॲक्टिव्हिटी अँड ॲज अ फंक्शन सफर होतं आहे. कारण ब्रँडिंगचं जे ओल्ड डेफिनेशन आहे, डिफरन्स किंवा वेगळेपणा, हे वेगळेपणा इंडस्ट्रीमध्ये कमी होतो आहे. कस्टमर्स जास्ती हुशार होत आहेत. कस्टमर्सकडे नॉलेज आणि इन्साईट अँड ट्रूथसाठी खूप बाकीचे मीडियम्स आहेत. याच्यामध्ये ब्रँड नाही पण ऑथेंटिसिटीला शिफ्ट होते, स्टोरीला शिफ्ट होते, मेसेजिंगला शिफ्ट होते. हा माझा पॉईंट ऑफ व्ह्यू आहे. पॉईंट ऑफ व्ह्यू असं एक गोष्ट असतं याच्यामध्ये काही काही लोक ॲग्री करतील, काही काही नाही. जर काही लोकांनी ॲग्री नाही केलं तर तो पॉईंट ऑफ व्ह्यू नाही आहे. दॅट्स बिंग डिप्लोमॅटिक. सो फर्स्टली की तुमच्या इंडस्ट्रीमध्ये काही असेल, तुम्ही तुमची इंडस्ट्रीमध्ये तुम्ही एक रिस्क घेतली, जॉब सोडून किंवा व्हॉटएव्हर, तुमची एक कंपनी चालू करायला. तर ती कंपनी जेव्हा तुम्ही विचार केला चालू का करायची आणि तुम्ही का सक्सेसफुल व्हाल, तेव्हा तू एक विचार केला असशील की ही कंपनी मी अशी चालवीन जे बाकीचे लोक नाही करत, त्याच्यामुळे हे सक्सेसफुल होईल. तो जो कारण आहे ते तुझा एक पॉईंट ऑफ व्ह्यू आहे, की तुझा एक हायपोथेसिस आहे की लोक नाही करत, मी ही कंपनी अशी चालवणार आणि आय थिंक त्याच्यामुळे होईल. फॉर एक्झाम्पल एक ब्रँड आहे होल ट्रूथ, आणि होल ट्रूथ इज अन एक्सलंट एक्झाम्पल. म्हणजे आय थिंक दॅट इट इज वन ऑफ द फायनेस्ट एक्झाम्पल्स रिसेंटली. मला खूप तो ब्रँड आवडतो आणि मला काही कनेक्शन नाही त्या ब्रँड, मला कोणी माहित नाही त्याच्यामध्ये माझा, आणि आय नो, म्हणजे मला ती एजन्सी पण माहिती आहे त्यांच्या ब्रँडच्या मागे जे काम करतात, ते पण एक्सलंट आहे ॲज डिझाईन अँड ऑल ऑफ दॅट. बट एनिवेज, शशांक स्वतः त्याच्याबद्दल येस ॲब्सोल्युटली. आणि म्हणजे माय पॉईंट इज, हे खूप ऑनेस्ट माझं ओपिनियन आहे. मला ना ती एजन्सी माहिती आहे, ना कोणी माहिती आहे, ना तो ब्रँड माहिती आहे. इनफॅक्ट एजन्सीच्या ओनरला मी मध्ये लिंक्डइनवरती स्वतःहून मेसेज लिहिला, नॉट फॉर एनी अदर रिझन, सेइंग आय रिली लाईक की तुम्ही काय करताय. जेव्हा असा एक रिस्पॉन्स येतो, हा जो इंटेन्शन आहे की हो वाव मी एवढं बघितलं, तर तो दॅट इज इम्पॉर्टंट. बट एनिवेज, होल ट्रूथमध्ये फॉर एक्झाम्पल त्यांनी एक वेगळा पॉईंट ऑफ व्ह्यू घेतला. माझा पॉईंट ऑफ व्ह्यू किंवा त्याचा पॉईंट ऑफ व्ह्यू हा आहे की यार तुम्ही जर घेणार असाल प्रॉडक्ट, तर तुम्हाला ट्रान्सपेरेंटली माहीत असायला पाहिजे त्या प्रॉडक्टमध्ये काय आहे. यू शुड नो द होल ट्रूथ. आणि त्यांनी नाव ठेवलं होल ट्रूथ. आणि मग तो जाऊन व्हिडिओज करतो की कसं आम्ही हे सगळं करतो, कसं टेस्ट करतो, काय आमचं प्रॉडक्ट चांगलं आहे, लोकांचा ऐकतो, जे नवीन नवीन प्रॉडक्ट होतो. म्हणजे सच अ फॅन्टॅस्टिक ब्रँड, जे प्रत्येक त्यांचं ॲक्शन, त्यांचा बिझनेस, त्यांची ॲड, त्यांचं कम्युनिकेशन, त्यांचं लिडरशिप पोस्ट सगळं कनेक्ट होतं टू द होल ट्रूथ. व्हॉट अ फॅन्टॅस्टिक ब्रँड एक्सरसाइज. बिकॉज त्यांचा जो इंटेंट आहे, बिझनेसचा कोर आहे, तोच त्यांचा ब्रँड आहे. आमचा आहे इंटेन्शन की लोक जेव्हा खातात गोष्टी तेव्हा त्यांना ट्रान्सपेरेंटली माहीत असायला पाहिजे ते काय त्यांच्या पोटामध्ये घालत आहेत, आणि आम्ही सांगणार आमच्या प्रॉडक्टमध्ये वी आर गोइंग टू गिव्ह द होल ट्रूथ. हा एक पॉईंट ऑफ व्ह्यू आहे. सो प्रत्येक लीडरला, कमिंग बॅक टू पर्सनल ब्रँडिंग, एक पॉईंट ऑफ व्ह्यू असायला पाहिजे आणि मग त्या पॉईंट ऑफ व्ह्यूबद्दल बोलायचं आणि मग इन्फॉर्मेशन शेअर करायची. दिस इज इम्पॉर्टंट. जर त्या लेवलपर्यंत तुम्ही नाही आहात, लेवल म्हणजे कसं की तुमच्याकडे तो पॉईंट ऑफ व्ह्यू, इधर पॉईंट ऑफ व्ह्यूच नाही आहे, मग तर डिफिकल्ट आहे. बट पॉईंट ऑफ व्ह्यू आहे पण तो आर्टिक्युलेट करण्यामध्ये नाही जमत आहे अजून, तिथे तुम्ही मदत घेऊ शकता ऑफ एक्सपर्ट्स किंवा ऑफ प्रोफेशनल्स, ऑफ एजन्सीज. पण प्लीज डोंट गो टू एजन्सीज सेइंग सांगा माझा पॉईंट ऑफ व्ह्यू काय असायला पाहिजे. हे काय बावटपण आहे. पॉईंट ऑफ व्ह्यू तुमचा आहे, कसं आर्टिक्युलेट करणं हे आम्ही सांगू शकतो. स्टोरी तुझी आहे, टेल कशी करायची मे बी मी तुला हेल्प करू शकतो. स्टोरी कॅनॉट बी माइंड, म्हणजे ती स्टोरी माझी तर मी सांगेन ना, तुला का देईन. करेक्ट. सो द ऑथेंटिसिटी इज की तुझी स्टोरी, तुझा पॉईंट ऑफ व्ह्यू तू ठरवायचा.
मी हेल्प करू शकतो ॲज अ कन्सल्टिंग फर्म किंवा वॉटेवर हेल्प करू शकतो की तू ह्याच्याबद्दल विचार कर, त्याच्याबद्दल टू हेल्प यू अनकवर इट. Yeah. पण आन्सर तुझ्यामध्येच आहे. मग ते आन्सर कसं सांगायचं लोकांना, ठीक आहे, दॅट्स वेअर क्रिएटिव्हिटी अँड दॅट्स वेअर आय कॅन हेल्प. सो अंडरस्टँड की ऑन्टरप्रिनर्स किंवा आपण आता स्मॉल बिझनेस बोलतोय, तुम्ही ब्रँडिंग हे जे फंक्शन आहे हे पूर्ण आउटसोर्स करू नाही शकत. त्याच्यामध्ये तुमचा खूप हात आहे. पूर्ण आउटसोर्स केला तर तो कोणाचा दुसऱ्याचा ब्रँड होईल, तुमचा नाही. त्याच्यामध्ये जो इनिशियल कोअर आहे तो तुमचा पॉईंट ऑफ व्ह्यू आहे, तुमचं ऑनेस्टी आहे, तुमची स्टोरी आहे लाईफची की तुम्ही इथे का पोचला, ही स्टोरी असायला पाहिजे. हे आपण पर्सनल लिडरशिप थ्रू करू शकतो ना. नॉट ओन्ली लिंक्डइन, पण इव्हेंट्सला बोलणं, लोकांशी बोलणं. आय थिंक लोक ऑल्सो विसरतात की आपण 1000 लोकांशी महिन्यामध्ये 1000 लोकांशी बोलतो, त्यांना पण हीच स्टोरी सांगतोय ना. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. आणि आपली स्टोरी आणि आपली ऑनेस्ट ट्रूथबद्दल कधी बोर नाही व्हायचं. हे मी खूप ऐका, कारण मी जेव्हा पहिलं करिअर चालू केलं तेव्हा माझा CEO जो होता, म्हणजे ज्याच्यासाठी काम करायचो, दीपक, ही वॉज ऑल्सो अ मेंटर टू मी इन दॅट अर्ली स्टेज. पण दीपक प्रत्येक क्लायंटला जाऊन भेटायचो आम्ही, तेव्हा तो तेच बोलायचा, ऑलमोस्ट लाईक रेकॉर्डिंग. तेच बोलायचं की आमची कंपनी काय आहे. यार तू कधी थकत नाही का, तू बोर नाही. मी बोर होतो एवढ्या वेळ ऐकून तुझं. नाही, कस्टमर फर्स्ट टाईम ऐकतोय, कस्टमर ओरिएंटेड मेसेजिंग. कस्टमर तुझ्यासाठी नाही आहे, त्यांच्यासाठी आहे. आणि मला कन्सिस्टंट ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. बिकॉज जेव्हा हा कस्टमर दुसऱ्या कस्टमर जाऊन सांगतो तुम्ही यांच्यावर काम करा कारण ते असे आहेत, आणि मी जाऊन एक्झॅक्टली सेम बोलतो, तेव्हा त्याला पण हां ओके हे असेच आहेत, गुड गुड गुड, सेम कन्सिस्टन्सी. सो इट्स व्हेरी इम्पॉर्टंट इवन टू द टाईम ऑफ बोर्डम, राईट. आणि यू शुड, म्हणजे देर शुड बी सम पेन ऑफ की अरे किती वेळ हे. सो इट्स अबाउट दॅट रिएन्फोर्समेंट. अँड आय थिंक दॅट्स द जॉब ऑफ अ लीडर, की तुम्ही किती वेगळ्या पद्धतीने, विदाउट ट्राईंग टू अवॉइड गेटिंग बोर्ड, तुम्ही किती वेगळ्या पद्धतीने तुम्ही तीच गोष्ट सांगू शकता थ्रू व्हिडिओ, थ्रू स्टोरीज, थ्रू की नोट्स किंवा जे काय, जिथे जिथे तुम्हाला ऑडियन्स मिळतो ना, बोला. म्हणजे एस्पेशली फॉर स्मॉल बिझनेस, डोंट लिव्ह एनी ऑपॉर्च्युनिटी. मला आता तू म्हणालास तर खूप इम्पॉर्टंट वाटतं, कारण का मी बऱ्याचशा मार्केटिंग मीटिंग्समध्ये जेव्हा एस्पेशली नवीन वर्षाचा प्लॅन हे ते मागच्या वर्षीचं नका करू, बोर होतं आहे बरं का, तेच. अरे पण आपण वी स्टँड फॉर दॅट ना. ठीक आहे, वेगळ्या पद्धतीने सांगू, पण आता परत ते नात्यातलं हे वगैरे नका बोलू. अरे पण इफ वी स्टँड फॉर दॅट्स द कोर, मग तुम्हाला तेच करायला दॅट्स द कोर. सॉलिड रिलेशनशिप हे जर तुमचा ब्रँड असेल तर तोच वेगळ्या पद्धतीने सांगू, पण तेच हे आहे. आपण दोघं जर ब्रँड आणि कम्युनिकेशन बद्दल बोलायला लागलो तर अजून आय गेस 2-2.5 तास सहज बोलू शकतो, कारण का तो माझाही आवडीचा विषय आणि तुझ्याकडनं ऐकून घ्यायला त्याबद्दल कायमच आवडेल. म्हणजे लास्ट मेसेज फक्त मी हे म्हणेन की आजच्या काळी खूप ऑन्टरप्रिनर्स आणि खूप स्मॉल बिझनेसेस स्ट्रगल करतात एक्झिक्युशनमध्ये. ओके, आय थिंक एक्झिक्युशनचा स्ट्रगल होतो बिकॉज त्यांचं फाउंडेशन करेक्टली थॉट आउट नाही आहे. आज आपल्याकडे जेने आहे, ChatGPT आहे, खूप काय वेगवेगळ्या गोष्टी आहेत, वापरा. देर इज नथिंग रॉंग विथ इट. आपण एक्झिक्युशनसाठी वापरायला पाहिजे. खूप लोक पण आहेत मदत करायला. पण तुमचा ब्रँड काय असायला पाहिजे, तुम्हाला रिझल्ट काय करायचं आहे, तुमच्या ऑडियन्सबद्दल तुमचा अभ्यास आणि तुमचं प्रॉडक्ट कसं असायला पाहिजे, हे तुम्हाला कोणीही मदत नाही करू शकत. हे तरी स्वतःला करायचं आहे. तर ही गोष्ट तुम्ही स्वतः करायला तयार असाल तरच तुमचं ब्रँडिंग चांगलं होऊ शकतं. मग त्याच्यानंतर तुमच्याकडे खूप लोक वापरू शकता, जेने वापरू शकता, कसंही वापरू शकता, पण ही गोष्ट आयडेंटिफाय करणं सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. आणि थँक्यू फॉर हॅव्हिंग मी. थँक्यू सो मच. आय एम शुअर की म्हणजे हे कॉन्व्हर्सेशन खूप कोअर रिलेटेड होतं. म्हणजे आपण फंक्शनॅलिटीज आणि त्याच्यातल्या काय म्हणतात त्याला ट्रान्झॅक्शनल गोष्टींबद्दल बोललो नाही, कारण का मला असं वाटतं की त्याच्याबद्दल बरंच कॉन्व्हर्सेशन झालेलं आहे. पण जर कोअरच चुकला तर त्या ट्रान्झॅक्शन अर्थातच चुकणार आहे. बट थँक्यू सो मच. इट वॉज वंडरफुल लिसनिंग टू यू वन्स अगेन. आणि मुळात ह्याच्याबद्दल काय म्हणतात त्याला ब्रँड आणि कम्युनिकेशनबद्दल त्याचा कोअर समजून घ्यायला ह्याच्यापेक्षा सोपं कॉन्व्हर्सेशन नसू शकलं असतं. मला वाटतं की थँक्यू सो मच अनिरुद्ध. आय एम शुअर की सगळ्या लोकांना हा एपिसोड बघून त्यांचा ब्रँड काय आहे ह्याच्याबद्दल अजून एकदा एक घट्ट भावना तयार होईल. त्यांना काय म्हणायचं हे ते वही पेन घेऊन परत एकदा त्या लिहायला बसतील, त्यांचा स्वतःचा मेसेजिंग हाऊस तयार करतील. थँक्यू सो मच. सो ते ग्रामर कळणं, ते त्यातला सोल कळणं जास्त गरजेचं होतं. त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. थँक्यू. तुम्हाला पर्टिक्युलरली कुठला मेसेज इम्पॉर्टंट वाटला प्लीज आम्हाला कॉमेंटमध्ये सांगा. आणि प्लीज सबस्क्राईब करा. तुम्ही बरेच जण बघतायत एपिसोड्स पण सबस्क्राईब करत नाही. आम्हाला दिसतं की अजूनही 65% ते 70% लोक सबस्क्राईब नाहीत करत आहेत पूर्ण एपिसोड बघून पण. तर रिक्वेस्ट आहे तुम्हाला, प्लीज सबस्क्राईब करा सो दॅट अजून जास्ती लोकांपर्यंत जाता येईल, अजून जास्ती विषय घेता येतील आणि अजून जास्त उद्या भक्कम करता येईल. धन्यवाद. लोक असावा.